आज आपल्या पक्षाच्या 58 वर्धापन निमित्त व्यासपीठावर उपस्थित सगळे मान्यवर आणि समोर बसलेले सगळे शिवसेना पक्षाचे सगळे पदाधिकारी, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। थोड्याच वेळात आपले मुख्य नेते आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं आगमन होणार आहे। त्याचपूर्वी या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीने या कार्यक्रमाची सुरुवात करण्यासाठी आपले सगळे ज्येष्ठ नेते या सगळ्यांची परवानगी घेऊन सन्माननीय शिवसेना नेते रामदासभाई कदम यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो। सर्वप्रथम आपल्या समोर मी आपले नेते आणि वक्ते शरदजी पोंचे यांना आपण आमंत्रित करतो। यांनी आपल्या समोर आपल्या सगळ्यांचं मनोगत व्यक्त करावं। शरदजी पोंचे यांना मी विनंती करतो। आज खरं म्हणजे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही पोलरायझेशन आपण पाहिलं, त्याच्यासाठी आपण पुढच्या विधानसभेला पुढील कसं जोशाने समोर जायचं, त्याच्यासाठी मी शरदजी पोंचे यांना विनंती करतो की पुढच्या काळामध्ये हिंदुत्वाची कशी गरज आपल्या सगळ्यांना भागणार आहे, ह्याच्यावर आपण आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करावं। छत्रपति शिवाजी महाराज की जय। या देशातले पहिले हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आणि दुसरे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे बरोबर 58 वर्ष झाली। 58 वर्षांपूर्वी शिवसेना नावाच्या संघटनेची स्थापना झाली। ही स्थापना का झाली हे आठवण्याची फार गरज आहे। कुठेतरी त्याच्यानंतर संघटनेचं राजकीय पक्षामध्ये रूपांतर झालं आणि संघटनेची मूळ उद्दिष्ट मला वाटतं आपण विसरून गेलो। आजचा हा दिवस हा शिवसेना राजकीय पक्षाचा वर्धापन दिन नाही, तर आजचा हा दिवस हा शिवसेना नावाच्या सामाजिक कार्य करणाऱ्या संघटनेचा वर्धापन दिन आहे। आणि जोपर्यंत आपण सत्तेमध्ये येत नाही तोपर्यंत परिवर्तन करू शकणार नाही, म्हणून पहिल्यांदा बाळासाहेबांनी ठाण्याची निवडणूक लढवली आणि तिथून संघटनेचं राजकीय पक्षात रूपांतर झालं। आणि मग प्रचंड स्थित्यंतर आपण पाहिली। काहीतरी ईश्वराचे संकेत असतात। 19 जून 1966 या वर्षामध्ये काय काय घडलं या हिंदुस्थानातला पहिला हिंदू हृदय सम्राट स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं 26 फेब्रुवारी 1966 ला निधन झालं। अत्यंत दुःखद निधन झालं। आणि त्याच्यानंतर 4 महिन्यांनी दुसऱ्या हिंदू हृदय सम्राटाचा जन्म झाला, तो हा दिवस। आज आणखीन एक फार महत्वाचा दिवस आहे।
तिथीनुसार छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. त्यांचे सुपुत्र धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. शिवाजी महाराजांनी आपल्याला हिंदुत्वासाठी कसं जगावं ते शिकवलं आणि संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी कसं मरावं ते शिकवलं. पण आपण आज सगळं विसरून गेलो. या सेक्युलरिझमच्या नावाखाली आपण धर्मच विसरलो आणि गेल्या 2 वर्षात तर फार गमती जमती बघायला मिळाल्या. एक तर फार कॉमन वाक्य आपण सतत ऐकत होतो, आमचं हिंदुत्व, तुमचं हिंदुत्व, आमचं ह्याचं हिंदुत्व नाही, तुमचं त्याचं हिंदुत्व नाही. मुळात एकालाही हिंदुत्व काय हे माहितीच नाही. आज भारत देशासमोरची परिस्थिती फार भयंकर आहे. एक अख्खा देश आपण एका इस्लामच्या धर्माखाली देऊन टाकलाय. आपल्या घराचा एक तुकडा, आपल्या भूमीचा तुकडा, भारत मातेच्या शरीराचा एक तुकडा 47ला आपण एका इस्लामिक धर्माला दान करून टाकला. पण उरलेलं राष्ट्र मात्र हिंदू राष्ट्र होऊ शकलं नाही. त्याच्यामध्ये सेक्युलरिझम घुसवला गेला. मुळात सेक्युलरिझम काय हे कुठल्याही राजकीय पक्षाला माहीत नाही. फार कमी राजकीय नेते असतील ज्यांना सेक्युलरिझमचा खरा अर्थ माहीत असेल. हिंदुत्व आणि सेक्युलरिझम हा कधी वेगळा काढताच येणार नाही. पण मुळात आम्हाला धर्म माहीत नाही. धर्म कशाला म्हणतात हे जर आधी कळलं तर मग हिंदू धर्म काय, मग मुसलमान धर्म काय, मग ख्रिस्ती धर्म काय हे कळायला लागेल ना. आधी धर्म या शब्दाची व्याख्या तर कळली पाहिजे. हिंदू या अक्षरांमध्येच सेक्युलरिझम दडलेला आहे. त्यामुळे मी हिंदुत्ववादी आहे म्हणजेच मी सेक्युलर आहे हे मला वेगळं सांगायची, पटवून द्यायची गरज नाही. पण मुळात आपल्याला धर्म या शब्दाचा अर्थच माहित नाही. इंग्रजी भाषेचं असं डोक्यावर भूत आहे आमच्या की धर्माला शब्द आहे इंग्लिशमध्ये काय काय शब्द आहे धर्माला काय म्हणतात? रिलिजन. नाही, माझं इंग्लिश कच्चं आहे आणि याचा मला अभिमान आहे. रिलिजन म्हणजे धर्म नाही बरं का. रिलिजन म्हणजे हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई वगैरे वगैरे वगैरे. हा देश निधर्मी आहे. कसं निधर्मी आहे? निधर्मी कसा असू शकतो? या जगामध्ये निधर्मी काहीच नाही आहे. म्हणून आज मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये धर्म म्हणजे काय हे आधी समजावून सांगणार आहे आणि मग तुम्हाला कळेल की नेमकं हिंदू आहोत म्हणजे काय आहोत. मग बोर्डावर लिहिले ना गर्व से कहो हम हिंदू आहे, तो खरंच गर्व का करायचा हिंदू असण्याचा ते कळेल. मग आंधळेपणाने इतकी वर्ष गर्व से कहो हम हिंदू आहे म्हणत असाल तर आता डोळसपणाने आजच्या दिवसापासून पुढे गर्व से कहो हम हिंदू आहे म्हणायला सुरुवात करा. आपण वाचत नाही, आपण इतिहासामध्ये कधी डोकावून बघत नाही. आम्हाला कोणीतरी सांगतं विधानसभेमध्ये की संभाजी महाराजांना धर्मवीर म्हणायची गरज नाही. कसं नाही म्हणायची गरज? इस्लामचा स्वीकार कर तर तुला वाचवतो आम्ही, तुझे प्राण दान करून टाकतो, तुला प्राण घेणार नाही आम्ही. सहज सोपं शक्य होतं की? सहज सोपं शक्य होतं.
संभाजी महाराजांनी ठरवलं असतं प्राण वाचवण्यासाठी आपण थोड्या वेळासाठी इस्लामिक होऊया, थोड्या वेळासाठी मुसलमान धर्म स्वीकारू. का नाही स्वीकारला? अनन्वित अत्याचार केले, अनन्वित अत्याचार, अमानुष अत्याचार. आणि एवढे अमानुष अत्याचार केलेल्या त्या औरंगजेबाच्या थडग्यावरती आपल्या महाराष्ट्राचा एक नेता फुलं वाहतो आणि एवढं समस्त गर्वसेय कौम हिंदू म्हणणारा शिवसैनिक शांत बसतो. रक्त उसळत नाही आमचं. विचार करा मित्रांनो, आज हीच वेळ आहे बरं का. 24च्या निवडणुकांनी भयंकर मोठं असं भीषण असं एक भविष्यातलं वास्तवाचं चित्र आम्हाला दाखवलंय. छत्रपती शिवाजी महाराज सेक्युलर होते. कुठले सेक्युलर? हिंदवी स्वराज्याची स्थापना करायसाठी धडपडत होता माणूस. हिंदू धर्माच्या पुनरुत्थानासाठी धडपडत होता माणूस. हे घर वापसी हे आता भाजपनी नाही सुरू केलंय, हे RSSनी नाही सुरू केलंय. हे घर वापसी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलंय. इस्लाममध्ये गेलेल्या अनेक हिंदूंना परत आपल्या धर्मामध्ये विधिवत घेण्याचं प्रचंड मोठं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलंय. आम्ही इतिहास वाचत नाही. सावरकरांचं एक फार छान वाक्य आहे, जे इतिहास विसरतात त्यांचा भूगोल बिघडतो. आम्ही इतिहास विसरलो. इतिहासाची मडी कशाला उकरून काढायची? जे झालं ते झालं. पुढचं बघा, पुढचं बघा. त्या पुढच्या बघण्याच्या नादामध्ये आम्ही काय काय गमावलं. आम्ही अफगाणिस्तान गमावलं, आम्ही पाकिस्तान गमावलं, आम्ही बांगलादेश गमावलं, आम्ही म्यानमार गमावलं, आम्ही नेपाळ गमावलं. चायनाचा काही भाग किती वेळात संपवायचं? वेळ संपली. बर, हे असं होतं. म्हणून मला इथे बोलायला फार आवडत नाही. हिंदू धर्म समजून घ्या मित्रांनो. माझ्या नंतर जे बोलणार आहेत, थोडासा वेळ आहे का? मी एवढं तरी पूर्ण करतो. कारण काय ना, हा विषय ना असा 5 मिनिटात शुभेच्छा द्यायला मला इंटरेस्ट नाहीये. तर तुमच्या सगळ्यांची जर अनुमती असेल तर मी बोलू ना. धन्यवाद. जास्त नाही बोलणार, फार वेळ नाही घेणार. तर मुळात धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे गुणधर्म. या भूतलावरती जेव्हा सजीव सृष्टी निर्माण झाली, त्या सजीव सृष्टीला ज्या ईश्वराने, ज्या विधात्याने जन्माला घातलं, दगडापासून, नदी नाल्यांपासून, पशु पक्ष्यांपासून, माणसापासून, वनस्पतींपासून, वृक्षापासून, ज्याला ज्या ज्या वस्तूला पृथ्वीवरती जन्माला घातलं, त्या प्रत्येक वस्तूला जन्मजात एक गुणधर्म बहाल केलाय. आणि त्या गुणधर्माचं 100% पालन करणं हा त्या वस्तूचा, त्या सजीव पदार्थाचा गुणधर्माचं पालन करणं हा धर्म आहे. या भूतलावरती दगड सुद्धा निधर्मी नाही. दगडाला एक धर्म आहे. काय धर्म आहे? तुम्हाला आश्चर्य वाटेल, दगडाला काय धर्म आहे? काय सांगतो हा? कोणीतरी हलवल्याशिवाय तो हलत नाही. त्याला हलवावं लागतं. माणूस दगडाला उचलून फेकतो, वनस्पती ढकलतात, पाण्याचा प्रवाह ढकलतो, पक्षी ढकलतात, प्राणी ढकलतात. बरं, जेवढे ढकललं जातं तेवढाच तो ढकलतो. स्वतःहून दगड कधी हलत नाही. हा त्याला निसर्गाने दिलेला गुणधर्म आहे.
कोणीतरी हलवल्याशिवाय हलायचं नाही. आणि ह्या गुणधर्माचं दगड 100% पालन करतो. हा दगडाचा धर्म आहे, दगड निधर्मी नाही. नदीचा धर्म काय? उगम पावल्यानंतर कितीही अडथळे आणा, डोंगर दऱ्या आणा, मानवनिर्मित इमारती आणा, भिंती आणा, सगळ्यांवर मात करून नदी ही शेवटी सागराला जाऊन मिळणारच. आपण हिंदुस्थानातल्या कुठल्याही नदीकडे बघून ही हिंदू नदी, आणि अफगाणिस्तान आणि दुबई मधल्या नदीकडे बघून ही मुस्लिम नदी, आणि अमेरिकेतल्या नदीकडे बघून ही ख्रिस्ती नदी असं म्हणत नाही. नदी ही नदी असते. हा नदी असणं हा तिचा गुणधर्म आहे, आणि त्याचं 100% पालन करणं हा तिचा धर्म आहे. अग्नीचा धर्म काय? अग्नीच्या जवळ जाल तर तुम्हाला ऊब मिळते, आणि अग्नीत पडलात की तुम्ही जळून खाक होता. तिथे आरक्षण चालत नाही. म्हणजे पोंक्षे ओपन कॅटेगरीतला ब्राह्मण पडला म्हणून अख्खा जळला, आणि ओबीसी किंवा ज्यांना 10-20% आरक्षण आहे, थांबतो, संपली वेळ, म्हणून ते तेवढा भाग जळायचा थांबला. असं अग्नी करत नाही. अग्नी जे पडतं ते जळून खाक होतं. तसंच माणसाचा पण एक धर्म आहे. दुसऱ्या माणसाशी, वनस्पतीशी, पशूंशी, पक्ष्यांशी, प्रत्येकाशी प्रेमानं आणि माणुसकीनं वागणं. आणि या माणुसकी धर्माचं दुसरं नाव हिंदू धर्म आहे. असा हा हिंदू धर्म जपला पाहिजे, रुजला पाहिजे. त्याच्यावर जर कोणी आक्रमण करत असेल तर त्यांच्याशी 2 हात केले पाहिजेत. खूप काही बोलायचंय, पण आता वेळ संपली असं तिसऱ्यांदा चिठ्ठी आली, त्यामुळे मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा तुम्हाला शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त खूप शुभेच्छा. शिवसेनेच्या या वर्धापन दिनाच्या व्यासपीठावर शिवसेनेचे उपनेते सन्माननीय शरद पोंक्षेजी यांनी प्रखर हिंदुत्वाची भूमिका या ठिकाणी मांडली. त्यांचे आपण सर्वांनी टाळ्यांच्या गडगडामध्ये स्वागत करूया. यानंतर मी विनंती करतो महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब यांना विनंती करतो की आपण आज या व्यासपीठावरून उद्योग, स्वयंरोजगार, युवा सक्षमीकरण या विषयावर आपण या ठिकाणी आपल्या भावना, आपलं मत या ठिकाणी व्यक्त करावं. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या शिवसेनेचे नेते आदरणीय रामदासभाई, आदरणीय कीर्तिकर साहेब, केंद्रीय मंत्री आदरणीय जाधव साहेब, व्यासपीठावरील सर्वच शिवसेनेचे नेते, उपनेते, आमदार, खासदार, जिल्हा प्रमुख, सर्व सन्माननीय मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, उद्योग विभागावर तर 5 मिनिटं मी बोलणारच आहे, परंतु एक महत्वाचा गैरसमज आपल्या सगळ्यांचा दूर करणं पदाधिकारी म्हणून ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण लोकसभेची निवडणूक लढलो आणि स्ट्राईक रेट जास्त असलेला महाराष्ट्रातला महायुतीतला पहिला पक्ष हा शिवसेना पक्ष आपल्या सगळ्यांच्या ताकदीवर उभा राहिला. परंतु निवडणूक झाल्यानंतर, मतदान झाल्यानंतर, मतमोजणी झाल्यानंतर जसं संविधानाच्या बाबतीमध्ये खोटं बोललं गेलं, जसं मुस्लिम बांधवांच्या बाबतीमध्ये खोटं बोललं गेलं, तसं आपल्या निशाणीच्या बाबतीमध्ये देखील खोटं बोलण्याचा प्रकार काही लोकांनी सुरू केलेला आहे. आणि म्हणून सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे की हा कागद आम्ही नक्की तुमच्याकडे देऊ, परंतु शिवसेना जी वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन पुढे चालली, त्याचे 7 खासदार निवडून आलेत. आपला स्ट्राईक रेट हा उबाठापेक्षा जास्त आहे. त्याच्यामुळे कुठच्याही बातम्यांवर गैरसमज पसरवण्याची आवश्यकता नाही आणि त्याच्यावर विश्वास देखील ठेवण्याची आवश्यकता नाही. कारण या निवडणुकीला आपण बघितलं असेल की मुस्लिम बांधव असतील, संविधान असेल, याबद्दल तर गैरसमज पसरवला गेलाच, पण तिसरा जो गैरसमज पसरवला गेला तो म्हणजे महाराष्ट्रातले उद्योग हे परराज्यामध्ये गेले. पण आपला एक सहकारी म्हणून आणि राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी ठामपणानं सांगतो
की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली एकही प्रकल्प परराज्यामध्ये गेलेला नाही. कदाचित हा गैरसमज दूर करण्यामध्ये आपण अयशस्वी ठरलो असू. 2 वर्ष आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दावोसला गेलो. त्याच्या अगोदर देखील काही लोक दावोसला गेली होती. ज्यांचा संबंध उद्योग विभागाशी नव्हता ते देखील गेलेले होते आणि ते MIDCच्या खर्चातूनच गेलेले होते. परंतु एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ज्यावेळी गेलो ते पहिल्या वर्षी 1,37,000 कोटीचे आम्ही MOU केले आणि त्यातले 90,000 कोटीचे उद्योग आज प्रगतीपथावर आहेत. कामं त्यांची सुरू झालेली आहेत. आणि यावर्षी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दावोसला गेल्यानंतर आजपर्यंतचे सगळे रेकॉर्ड आम्ही मोडले आणि 3,72,000 कोटीचे MOU आम्ही दावोसमध्ये केले. त्याची देखील 80% प्रकल्पांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. आपण कुठं कमी पडलो? महाराष्ट्रामध्ये जे आपण उद्योग आणलेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये आपण कमी पडलो. आणि याचा परिणाम काय झाला तर समोरच्यांनी विकासावर चर्चा केली नाही. समोरच्यांनी विकास किती झाला हे सांगितलं नाही. स्वतः काय करणार हे देखील सांगितलं नाही. परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक नरेटिव्ह सेट करण्यामध्ये ते यशस्वी झाले. म्हणून आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला एक विनंती करायची आहे की माझ्या विभागामार्फत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना ही एक फार मोठी योजना राबवली जाते. याचा देखील इतिहास काय? या 2 वर्षामध्ये मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये 36,000 नवीन उद्योजक आम्ही बनवले. आणि मागच्या 2.5 वर्षामध्ये काय झालं तर मागच्या 2.5 वर्षामध्ये फक्त 5,500 उद्योजक बनवले गेले. आणि म्हणून या विकासाची गती देखील एवढी आहे. मागच्या 2.5 वर्षापेक्षा 78% जास्त उद्योजक आपण या महाराष्ट्रामध्ये बनवू शकलो. परंतु आपण हे पोहोचवण्यामध्ये कमी पडलो. आणि म्हणून मला पदाधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की दावोस असेल, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना असेल, विश्वकर्मा योजना असेल, या योजना पुढच्या 3 महिन्यामध्ये घराघरापर्यंत आपण पोहोचवल्या पाहिजेत. आज वर्धापन दिनाच्या निमित्तानं मुख्यमंत्री महोदयांनी गडचिरोलीमध्ये जे काम केले त्याचा देखील मला उल्लेख या ठिकाणी करायचा आहे. गडचिरोलीचे देखील पदाधिकारी या ठिकाणी आले असतील. गडचिरोली म्हटलं की नक्षलग्रस्त जिल्हा अशा पद्धतीचा आपण शिक्कामोर्तब करतो. परंतु या महाराष्ट्राच्या आणि गडचिरोलीच्या इतिहासामध्ये यावर्षी गडचिरोलीमध्ये 1,00,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट झाली. आणि मला पूर्ण खात्री आहे की पुढच्या वर्षी ज्यावेळी आपला वर्धापन दिन असेल त्यावेळी या गडचिरोलीचं नाव, त्याच्या मागचा शब्द जो आहे नक्षलवादी, हा बाजूला होईल आणि गडचिरोली उद्योगनगरी बनेल. अशा पद्धतीची कारवाई माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही केलेली आहे. आणि म्हणून स्वयंरोजगार असेल किंवा उद्योग असतील हे स्वतःहून जर सुरू करायचे असतील तर या सगळ्या योजना आपण कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, जनतेपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, मतदारांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. कारण याचं रूपांतर देखील मतामध्ये होऊ शकतं. ज्यावेळी 36,000 उद्योजक आपण बनवतो त्यावेळी 36,000 कुटुंबापर्यंत आपण पोहोचतो. आमच्या उद्योग विभागामध्ये एक फॉर्मॅट तयार केलेला आहे की एक उद्योजक ज्यावेळी छोटा बनतो त्यावेळी 7 नोकऱ्या तो देतो. अशा पद्धतीचा आमचा एक फॉर्मॅट तयार केलेला आहे. मी 7 नोकऱ्या नको, मी 3 म्हणतो. तर मला असं वाटतं या 36,000 उद्योजकांनी 1,00,000 लोकांची बेरोजगारी दूर केलेली आहे. आणि हे ऐतिहासिक काम करणारं आपलं महायुतीचं सरकार माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतंय. आज आपले 7 खासदार पूर्ण महाराष्ट्रामध्ये निवडून आलेत. अनेक टीका टिप्पणीला आपण सामोरं जातो. त्याच्यावर अनेक नेते मंडळी या ठिकाणी बोलणार आहेत. मला आज केंद्रीय मंत्री महोदयांना एक विनंती करायची आहे की या राज्यामध्ये आरोग्याच्या दृष्टीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं काम आणि विशेषतः डॉक्टर श्रीकांत शिंदेने केलेलं काम हे फार मोठं आहे. म्हणजे शासनाच्या माध्यमातून तर केलेलंच आहे, परंतु वैयक्तिक देखील हे काम केलेलं आहे. मला देखील चिठ्ठी आलेली आहे, मी देखील थांबणार आहे. पण या संपूर्ण कामाला केंद्र सरकारनं आम्हाला पाठिंबा द्यावा आणि घराघरात या आरोग्याच्या योजना आपण पोचवाव्यात एवढीच विनंती आपल्या सगळ्यांच्या वतीनं प्रतापराव जाधव साहेबांना मी करतो. त्यांचं देखील आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी अभिनंदन करतो.
आणि विधानसभेला सामोरं जात असताना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला स्ट्राईक रेट हा दुप्पट झाला पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावेत एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सावंत साहेब. हा वेळेच्या पलीकडचा विषय आहे, भरतशेठ गोगावलेंचा विषय आहे. उद्या तिथीप्रमाणे रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन भरतशेठ गोगावले साहेबांनी केलेलं आहे. तर मला सगळ्या शिवसैनिकांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून विनंती करायची आहे की उद्या सकाळी 9 वाजता आपण सगळ्यांनी भरतशेठच्या निमंत्रणाला मान देऊन त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आदरांजली वाहण्यासाठी त्या ठिकाणी यावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद सामंत साहेब. सुर्वे साहेब, आपला निरोप मी पोहोचवतो. रायगड किल्ल्यावर नियोजन केलेलं आहे. यानंतर मी आदरणीय आमदार रमेश बोरनारेजी यांना निमंत्रित करतो की त्यांनी मतदारसंघामध्ये कशी बांधणी करावी या संदर्भात आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करावे. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महापुरुष यांच्या चरणी आणि सर्व साधू संतांच्या चरणी नतमस्तक होतो. शिवसेनेचा वर्धापन दिन म्हटलं का तळागाळातील शिवसैनिकांचं रक्त सळसळतं. त्याचप्रमाणे आज ज्यांचे विचार या ठिकाणी आपण ऐकणार आहे ते आपले शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, शिवसेनेचे सर्व नेते, सर्व मंत्री महोदय, सर्व खासदार, सर्व आमदार आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार तळागाळापर्यंत पोहोच करण्यासाठी या ठिकाणी 36 जिल्ह्यामधून आलेले सर्व शिवसैनिक, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मला या ठिकाणी जो विषय दिला तो संघटन आणि येणारी विधानसभा, या ठिकाणी प्रामुख्याने एक 4-5 मिनिटांमध्ये माझे विचार या ठिकाणी आपल्यापर्यंत मांडण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करील. का संघटन या ठिकाणी या 4 शब्दाचा अर्थ जर आपण त्या ठिकाणी लक्षात घेतला तर मी असं म्हणेल का ज्याचं संघटन, ज्याचा संपर्क आणि ज्याच्या विकासाच्या कामाची नाळ ज्याच्यासोबत जुळलेली आहे तो माणूस त्या ठिकाणी कधीच पराभूत होणार नाही. या ठिकाणी प्रामुख्याने माझ्या वैजापूर विधानसभा मतदारसंघाचा विचार प्रामुख्याने या ठिकाणी जर आपण केला तर 2019 मध्ये मी जवळजवळ 59,000 मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आलो आणि यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली. बरीच चर्चा त्या ठिकाणी विधानसभेमध्ये झाली, असं होईल तसं होईल, शिवसेनेमध्ये उभी फूट पडली. परंतु माझ्या दोन्ही तालुक्याचं संघटन कौशल्यावरती मी आदरणीय खासदार संदीपानजी भुमरे साहेब यांना 68,000चं मताधिक्य त्या ठिकाणी देऊ शकलो. हे फक्त संघटनेच्या जोरावरती त्या ठिकाणी प्रामुख्याने मी त्या ठिकाणी सांगणार आहे. आणि म्हणून आपल्याला विधानसभेच्या सामोरे जात असताना मी सर्वांना एकच विनंती करणार आहे की एक संघटन त्या ठिकाणी आपण मजबूत करण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. मी जेव्हा मला दिवस आठवतो 20 जून 2022 रोजी त्या ठिकाणी प्रकार घडला. तिथून आल्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी 4 तारखेला शपथ घेतली आणि 5 तारखेला जेव्हा वैजापूर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी मी गेलो तेव्हा सर्वप्रथम त्या ठिकाणी जर काम त्या ठिकाणी मी केलं असेल तर वैजापूर तालुक्याच्या विधानसभेच्या 218 गावामध्ये गाव तिथं शिवसेना, मग त्यामध्ये शाखा प्रमुख असेल, उपशाखा प्रमुख असेल, महिला आघाडी असेल, युवा सेनेचा शाखा प्रमुख असेल,
त्या ठिकाणी बूथ प्रमुख असेल आणि प्रत्येक बूथवरती 2 शिवदूत असेल आणि त्याच्या पलीकडे जाऊन मी या ठिकाणी प्रामुख्याने सांगेल का प्रत्येक गावामध्ये 21 माणसाची कोर कमिटी स्थापन करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना मी या ठिकाणी विधानसभेचं संपूर्ण 218 गाव आणि वैजापूर शहराचं बुकलेट त्या ठिकाणी देऊ शकलो आणि म्हणून प्रामुख्याने त्या ठिकाणी मी सांगेल का संघटन ज्या ज्या विधानसभेमध्ये जर झालं नसेल तर मी विनंती करणार आहे का एकही गाव नाही का ज्या ठिकाणी आमची कोर कमिटी होणार नाही, एकही गाव नाही का ज्या ठिकाणी आमची शाखा नाही, महिला आघाडी नाही, युवा सेना नाही आणि म्हणून हे काम प्रत्येकाने खऱ्या अर्थाने करण्याची गरज आहे. मला खात्री आहे आपण ते त्या ठिकाणी केलं असेल. परंतु हे काम झाल्यानंतर आपली ड्युटी संपला असं नाही. तर मी प्रामुख्याने सांगेल का उपतालुका प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, उपविभाग प्रमुख असेल किंवा प्रमुख गावचे त्या ठिकाणी शाखा प्रमुख असेल, आमदार या नात्याने, प्रतिनिधी या नात्याने एखाद्याचा जर महिन्यामध्ये जर मला फोन जर आला नाही तर मी प्रत्यक्ष त्याला फोन करतो का बाबा तू मला विसरला का काय. आणि बोलत असताना मी आपल्याला विनंती करणार आहे का कोणताही पदाधिकारी काही आपला नोकर नाहीये. त्याला आपण मित्रत्वाची वागणूक जर त्या ठिकाणी दिली तर मी या ठिकाणी प्रामुख्याने सर्वांना सांगेल का माझ्या शाखा प्रमुखापर्यंत, माझ्या शिवदूतापर्यंत रमेश बोरणारे जेव्हा जेव्हा फोन करतो तेव्हा तेव्हा त्यांना भाऊ म्हणूनच आवाज त्या ठिकाणी देतो. मी एकालाही आरे तुरे त्या ठिकाणी करत नाही. ही सर्वात महत्वाची भूमिका आहे. कारण शेवटी ज्यांच्या जीवावरती त्या ठिकाणी आपण इथपर्यंत आलो त्यांच्यासाठी त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे. मी या ठिकाणी थोडी माफी मागून सांगेल का मी जसं या ठिकाणी वैजापूर विधानसभेचं बुकलेट तयार केलं वैजापूर आणि गंगापूरचं, त्याचप्रमाणे मी माझ्या सर्व नेते मंडळीला आणि एक दिवस सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना त्या ठिकाणी सांगितलं का जेवढे जेवढे वेगवेगळ्या निधी त्या ठिकाणी मला उपलब्ध होता त्यापैकी 80 कदाचित 100% निधी मी माझ्या कार्यकर्त्याला जशास तसं सुपूर्त करण्याचं काम त्या ठिकाणी वैजापूर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी केलंय. आणि म्हणून शिवसेनेमध्ये उभी फूट पडली का आडवी फूट पडली मला माहित नाही, परंतु वैजापूर तालुक्याची शिवसेना जशी पहिली होती, मी शाखा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी काम केलं, शहर प्रमुख झालो, तालुका प्रमुख झालो, जिल्हा परिषद सदस्य झालो आणि आमदार झालो. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने एक शेतकऱ्याचं पोरगा आमदार त्या ठिकाणी होऊ शकलं. परंतु आजही तळागाळातल्या माझ्या शिवसैनिकाला मी विसरलो नाही. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे का संघटन, संपर्क आणि त्याला जोडीला 2 वर्षामध्ये जो जो निधी आम्हाला कधी विधानसभेमध्ये ग्रामीण भागामध्ये पाहायला मिळाला नाही तो एकनाथरावजी शिंदे साहेबाच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि म्हणून त्या विकासाच्या जोरावरती मला निश्चित खात्री आहे का येणारी विधानसभा आपण जसं आता सामंत साहेबांनी सांगितलं का आपला रेट हा दुपटीपेक्षा त्या ठिकाणी वाढला पाहिजे. निश्चित या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देत असताना त्या ठिकाणी सांगणार आहे का आपला जो काही रेट आहे तो रेट निश्चित त्या ठिकाणी वाढेल. परंतु त्या ठिकाणी सर्वे आपण आपलाच त्या ठिकाणी करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो. शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी. धन्यवाद आदरणीय आमदार बोरणारे साहेब. आपण शिवसेना संघटना या विषयावर उत्कृष्ट असं मार्गदर्शन आम्हा सर्वांना केलं. यानंतर मी राजकीय व महिला योजना याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आमंत्रित करतोय ज्योतिताई वाघमारे, शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांना विनंती करतो की आपण आपल्या राजकीय व महिला योजना याविषयी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्या. धन्यवाद. हिंदवी स्वराज्य संस्थापक, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा, हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या चरणी नतमस्तक, मंचावर विराजमान
शिवसेनेचे सर्व सन्माननीय नेते, मंत्री महोदय, खासदार, आमदार आणि सर्व सन्माननीय विचारमंच आणि उपस्थित सर्व शिवसैनिकांना मी मराठी माणसाच्या हितासाठी स्थापन झालेल्या या स्वाभिमानी भगव्या शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनाच्या मनापासून भगव्या शुभेच्छा देते. आजपासून 58 वर्षापूर्वी जेव्हा हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या धगधगत्या विचारामधून ज्वलंत हिंदुत्वाचं वादळ या शिवसेनेनं निर्माण केलं आणि आज आम्हाला अभिमान वाटतोय की धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाचा ज्वलंत स्वाभिमानी वारसा हे आमचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे मोठ्या स्वाभिमानानं पुढे नेत आहेत. मागच्या लोकसभेमध्ये झालेल्या निकालानं तर या भगव्या विचाराला जनाधार आहे हे सुद्धा इथे सिद्ध झालं. पण जे लोक आणि विशेष करून तो सकाळी 9चा भोंगा जो प्रश्न आम्हाला विचारतो की जेव्हा शिवसेनेचा जन्म झाला तेव्हा शिंदे साहेब कुठे होते, तर संजय डाऊट लक्ष देऊ नये का की शिवसेनेचा जन्म झाला तेव्हा तुम्ही कुठे होता तेही बघा, पण जेव्हा शिवसेना संकटात होती तेव्हा छातीची ढाल करून एकनाथजी शिंदे साहेब लढत होते, हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि संजय राऊत, तुम्हाला तर शिवसेनेवरती बोलायचा अधिकारच नाहीये, कारण तुम्ही भाकरी मातोश्रीची खाता आणि चाकरी पवार साहेबांची करता. त्यामुळे तुम्ही इथून पुढं शरद पवारांच्या गटाच्या वर्धापन दिन साजरा करावा. आणि राऊतांचं वर्णन एकाच वाक्यात करते की तुम्ही अंगात नाही बळ आणि चिमटा काढून पळ आहे एवढीच. जर खुमखुमी असेल तर निवडणुकीच्या मैदानात दंड थोपटून सामोरं या. जर चारी मुंड्या छित नाही केल्या तर शिवसैनिकाचं नाव आम्ही सांगणार नाही. आणि त्यामुळेच आज तुमच्या समोर बोलताना मला त्या उबाठा गटाला प्रश्न विचारायचा आहे की त्यांनी 58वा वर्धापन दिन साजरा करू नये. पोर्टलवर विकिपीडियावर सुद्धा जाऊन बघा, उबाठा गटाची नोंदणी 2 वर्षापूर्वी झाली आहे. त्यांनी दुसरा वर्धापन दिन साजरा करावा, कारण बाळासाहेबांच्या विचारांची खरी शिवसेना ही इथे आहे. आमच्या रक्ताचा रंग भगवाय, आमच्या विजयाचा रंग भगवाय. पण उद्धव साहेब ठाकरे, जरा डोळ्यात डोळे घालून महाराष्ट्राला उत्तर द्या, तुमच्या विजयाचा नक्की रंग कोणता आहे? तुमच्या विजयाचा रंग भगवान नाही हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. अरे जे लोक विजयाचा उन्माद करतायत त्या उबाठा गटाला प्रश्न विचारायचा आहे की कुठल्या विजयाचा उल्हास तुम्ही करताय? रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवून जी मतं मिळवली त्याचा उत्साह साजरा करताय? ज्या मुंबईच्या बॉम्बस्फोटामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी मराठी माणसाला वाचवलं, त्या बॉम्बस्फोटातला दहशतवादी इब्राहिम मुसा, त्याला प्रचार फेरीमध्ये तुम्ही बोलवलं आणि मतं घेतली, त्याचा तुम्ही आनंद साजरा करताय. दसरा मेळावा आणि वर्धापन दिन याची ओळख होती जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो. पण उद्धवजी, तुम्हाला तर आता हिंदू शब्द बोलायची सुद्धा लाज वाटते. त्यामुळे तुम्ही हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो सुद्धा म्हणत नाही. हिंदुत्वाला हरताळ फासून भगव्याशी बेईमानी करून उबाठा गटाने जो विजय मिळवलाय ना, त्याचा त्यांना माज नाही तर त्यांना लाज वाटली पाहिजे, हे मला या ठिकाणी ठणकावून सांगायचंय. आमचे नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मात्र भगव्याशी इमान राखलं आणि म्हणून आज आम्ही स्वाभिमानाने सांगतोय की नब्ज मेरी देखी और बीमार लिख दिया, नब्ज मेरी देखी और बीमार लिख दिया, रोग हमारा उसने इस भगवे से प्यार लिख दिया, उम्र भर कर्जदार रहेंगे उस डॉक्टर के जिसने दवा की जगह पर छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. होय, आमचा विजय शिवरायांच्या स्वराज्याचा विजय. संविधान बदलणार हे फेक नॅरेटिव्ह ज्या लोकांनी सांगितलं त्यांना विचारायचंय की बाबासाहेबांना हिंदू कोड बिलाला विरोध करणारे, बाबासाहेबांना कायदेमंत्री पदाचा राजीनामा द्यायला भाग पडणारे, बाबासाहेबांचा निवडणुकीमध्ये पराभव करणारे, बाबासाहेबांना वेळोवेळी त्रास देणारे काँग्रेसच्या सोबत तुम्ही आहात. तुम्ही कुठली संविधान वाचवण्याची भाषा करताय? 42वी घटना दुरुस्ती सगळ्यात मोठी, ज्यांनी इंडिया कॉन्स्टिट्यूशनचं इंदिरा कॉन्स्टिट्यूशन केलं. आणि लक्षात ठेवा, जेव्हा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मुख्यमंत्री झाले ना, तेव्हा काय झालं?
मेरे भीम ने जब आंखें खोली ना तो हर कोई इंसान बन गया। मेरे भीम ने आंख खोली तो हर कोई इंसान बन गया। मेरे भीम ने जुबान खोली तो हर कोई तूफान बन गया। मेरे भीम ने कलम खोली तो इस देश का संविधान बन गया। और उसी संविधान की वजह से एक चाय वाला पंतप्रधान और रिक्शा वाला मुख्यमंत्री बन गया। एक सर्वसामान्य घरातला घराणेशाही नसलेला एक सर्वसामान्य शिवसैनिक मुख्यमंत्री होणं हा संविधानाचा विजय आहे। आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की 100 दिवस शेळी बनून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा। आणि या उबाठाच्या लांडग्यांनी कितीही वाघाचं कातडं पांघरलं तरी ते वाघ होणार नाहीत। महाराष्ट्राचा ढाण्या वाघ एकनाथ संभाजीराव शिंदे जोपर्यंत पदावर आहेत तोपर्यंत संविधानाच्या रक्षणासाठी ते कटिबद्ध आहेत याची त्यांनी ग्वाही दिलेली आहे। आणि त्याचबरोबर बघा ना की आताच मान्य सामंत साहेबांनी सुद्धा सांगितलं की उबाठापेक्षा आपला स्ट्राईक रेट जास्त आहे। ज्या 13 ठिकाणी हेड ऑन फाईट झाली उबाठा आणि शिवसेना त्या 13 पैकी 7 जागेवर आपण विजय मिळवलेला आहे। आपलं विनिंग मार्जिन हे त्यांच्यापेक्षा जास्त आहे। आणि एवढंच काय की उबाठाला एकूण मतं 60,38,891 मिळालेली आहेत आणि आपल्या शिवसेनेला 62,65,584 मतं मिळालेली आहेत। उबाठाचं विनिंग मार्जिन फक्त 86,000चं आणि आपल्या शिवसेनेचं स्वाभिमानी शिवसेनेचं विनिंग मार्जिन 1,06,908चं। आणि आमचे 7 शिलेदार निवडून आले याचा आम्हाला अभिमान वाटतोय। कारण बघा या जगामध्ये 7 खंड आहेत, या जगामध्ये 7 महासागर आहेत, 7 महाद्वीप आहेत। इंद्रधनुष्यामध्ये रंग 7 असतात, संगीतामध्ये सूर 7 असतात, एकमेकांना सोबत करण्यासाठी सुद्धा 7 पावलं चालावी लागतात। विवाहामध्ये सुद्धा संस्कार करताना 7 फेरे घ्यावे लागतात। आणि छत्रपती शिवरायांच्या शब्दासाठी नेसरीच्या खिंडीमध्ये बहलोल खानाच्या लाखाच्या फौजेवर तुटून पडणारे मावळे 7 होते। वेडात मराठे वीर दौडले 7। आणि म्हणूनच एक नाथांना साथ देण्यासाठी हे 7 वेडात मराठे वीर दौडले 7 हे 7 मावळे दिल्लीला जात आहेत। आणि बघा ना की आमचा विजय खूप महत्वाचा आहे। कारण छत्रपती शिवराय म्हटलं की मावळे आले, मावळवरती शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे। ही महाराष्ट्र भूमी जिजाऊ मासाहेबांची आणि जिजाऊ मासाहेबांची जन्मभूमी बुलढाणा सिंदखेड राजा, तिथं आपल्या शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे। त्याचबरोबर या स्वराज्यासाठी प्राणांची आहुती देणारे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये भुमरे साहेब विजयी झालेले आहेत। त्याचबरोबर धर्मवीर आनंद दिघेंचं ठाणं की जिथं पेंगवीन कुमार वगैरे वगैरे म्हणत होते आम्ही येऊन तिथे आम्ही लढू वगैरे, तिथे आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद नरेश मस्के साहेबांच्या विजयाच्या रूपानं आपल्याला मिळालेला आहे। आणि मुस्लिम बांधवांची दिशाभूल तुम्ही केली, पण ज्या कल्याणच्या भूमीवर कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला, परधर्मीय सुनेला छत्रपती शिवाजी महाराजांनी बहीण म्हणून साडी चोळी दिली, त्या कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा लाखोंच्या मताधिक्यानं श्रीकांत शिंदे साहेब विजयी झालेले आहेत। ज्या महाडमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी 14 तळ्याचा सत्याग्रह केला, ज्या रायगडमध्ये छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला, त्या कोकणच्या भूमीनं महायुतीला साथ दिलेली आहे। आणि वादळामध्ये दिवा लावून कोल्हापूर हातकणंगलेच्या भूमीवरती धैर्यशील मानेसाहेबांनी विजय मिळवून शाहू महाराजांची समता आमच्या सोबत आहे हे सांगितलेलं आहे। ज्या पुण्याच्या भूमीवर बाल शिवबाच्या हातानं सोन्याचा नांगर चालला, त्या पुण्याने सुद्धा महायुतीला साथ दिलेली आहे। सगळे महापुरुष हे आमच्या सोबत आहेत, ह्याचा आम्हाला अभिमान वाटतोय। 2च मिनिटांमध्ये बोलणं संपवतीये, पण एकच या ठिकाणी तुम्हाला सांगायचंय। आतापर्यंत राजकारणामध्ये अनेक नेते बघितले,
महाविकास आघाडीने तर मुस्लिमांना फक्त वोट बँक म्हणून बघितलं. पण परवा जेव्हा रात्रीच्या अंधारामध्ये रस्त्यावरती अपघात झाला आणि एक मुस्लिम भगिनी बुरख्यामध्ये रस्त्यावरती रक्तबंबाळ होती, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी स्वतःचा ताफा थांबवून आपली गाडी देऊन त्यांना दवाखान्यामध्ये पाठवलं. तिथं त्यांनी बघितलं नाही की ती महिला हिंदू आहे का मुस्लिम. ज्या कोल्हापूरच्या भूमीवरती फरीन सादिक मकुभाई नावाची मुस्लिम भगिनी बुरख्यात येते आणि 2-2.5 महिन्यांचं बाळ घेऊन येते आणि सांगते की मेरी बच्ची आज जिंदा है तो सिर्फ सीएम साहब की दुआ है, इसलिए बेटी का नाम दुआ रखा है. शॉक लागून हात आणि पाय गेलेल्या गुलाम गौसला कृत्रिम हातपाय देताना एकनाथजी शिंदे साहेबांनी त्याचा धर्म कोणता बघितला नाही. क्योंकि दर्द का कोई धर्म नहीं होता और मरहम का कोई मजहब नहीं होता, हे त्यांना कळतं. आणि म्हणून लक्षात ठेवा कि उसे कुरान में ईमान न मिला, उसे गीता में भगवान न मिला, उस इंसान को आसमान में खुदा क्या मिलेगा जिसको इंसान में इंसान न मिला. अरे तुम्ही धर्माचं राजकारण करताय. बघा, धर्मात राजकारण आलं तर खेळ खंडोबा होतो, पण राजकारणात धर्म आला की खंडोबा प्रसन्न होतो, जे एकनाथजी शिंदे साहेबांनी करून दाखवलं. आज मला तुम्हाला विनंती करायची आहे माझ्या भावांनो आणि बहिणींनो. एक काळ असा होता की रात्रीचे 8-9 वाजले की वर्षाचे दिवे बंद व्हायचे. आज रात्री 2ला जा, 3ला जा, 4ला जा, 5ला जा, मुख्यमंत्री साहेब जागे असतात. कुणीतरी त्यांना विचारलं की तुम्ही का जागताय, तेव्हा साहेब म्हणाले की माझी महाराष्ट्रातली माणसं सुखाने झोपावीत म्हणून मी जागा आहे. आमचे सीएम हे सतत कामामध्ये असतात. त्यांनी महिलांच्यासाठी एसटी मध्ये अर्ध तिकीट केलं. त्यांनी राज्याचे लाडके मुख्यमंत्री, अनाथांचा नाथ एकनाथ, हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे सच्चे शिलेदार सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट करून आपण माननीय शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय मी विनंती करते की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा. छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी पुष्पहार अर्पण करावा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माननीय नेते रामदासभाई कदम यांनी पुष्पहार अर्पण करावा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला माननीय गजाननजी कीर्तीकर साहेब आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रतिमेला माननीय अडसूळ साहेब यांनी पुष्पहार अर्पण करावा अशी विनंती करते. आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? शिवसेना, छत्रपती शिवाजी महाराज की प्रमुख नेते मर्द मावळे सखे सोबती, समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती. शिंदे साहेब प्रमुख नेते मर्द मावळे सखे सोबती, समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती. कणखर पाडा हो हाती भगवा, कणखर बाणा हाती भगवा आणि शिवसेना, शिवसेना, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी,
शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर अनंतिके साहेबांचा. सर्व मान्यवरांनी स्थानापन्न व्हावं अशी विनंती करते आणि 2च मिनिटात राहिलेला एक मुद्दा मांडून मी या ठिकाणी माझं बोलणं संपवते. 7 खासदार जेव्हा विजयी झाले त्यावेळेला मंत्रीपद कोणाला देणार हा प्रश्न होता. बघा, याच्या आधी आम्ही असे घरकोंबडे मुख्यमंत्री पाहिले होते की ज्यांनी स्वतःला मुख्यमंत्रीपद घेतलं आणि स्वतःच्या मुलाला मंत्रीपद दिलं. पण जेव्हा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पुढे प्रश्न उभा राहिला तेव्हा 3-3 टर्म लाखोंच्या मताधिक्यानं जिंकून येऊन सुद्धा पोटच्या पुत्राला मंत्रीपद न देता एका सच्चा शिवसैनिकाला माननीय खासदार प्रतापराव जाधव साहेबांना त्यांनी मंत्रीपद दिलं. आणि फक्त भाषणातून नाही तर कृतीतून दाखवलं की अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार होगा. आणि योगायोग बघा की जे वेडात मराठे वीर दौडले 7 होते ते प्रतापराव गुजरांच्या नेतृत्वाखाली लढले होते आणि हे शिवसेनेचे 7 खासदार प्रतापराव जाधवांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये लढणार आहेत. हा अतिशय सुंदर असा योगायोग आहे. मी तुम्हाला तेच सांगत होते की आपण बघतोय की माननीय मुख्यमंत्री साहेब रात्रभर झोपत नाहीत. कुणी विचारलं तर म्हणतात की माझी महाराष्ट्राची जनता सुखाने झोपावी म्हणून मी जागा आहे. डोळ्यांचं ऑपरेशन झालं तरी सुद्धा साहेब दुसऱ्या दिवशी कामाला लागले. स्वतःच्या पोटच्या लेकरांचं मृत्यूचं दुःख विसरून महाराष्ट्राला कुटुंब मानणारा हा आपला बाप माणूस दिवस रात्र तुमच्यासाठी लढतोय. विदर्भाच्या कडाक्याच्या थंडीमध्ये उमेदवाराला मोटरसायकलवरती मागं बसवून रॅलीमध्ये सामान्य शिवसैनिकासारख्या घोषणा देताना मी आमच्या मुख्यमंत्र्यांना बघतीये. त्याचबरोबर आम्ही बघतोय की महाराष्ट्रातल्या प्रत्येक भगिनीचे पैसे वाचावेत म्हणून तिला एसटी मध्ये 50% माफ भाडं करून तिला भाऊबीज देणारा हा महाराष्ट्राच्या बहिणींचा भाऊ आम्ही बघतोय. जन्माला आलेल्या प्रत्येक लेकराच्या कागदपत्रावरती बापाच्या आधी आईचं नाव बनवून जिजाऊ सावित्री रमाईच्या मातृत्वाला न्याय देणारा हा महाराष्ट्राचा लेख आम्ही बघतोय. महाराष्ट्राचं मतदान संपलं की लंडनला फिरायला गेणारे उद्धव साहेब कुठे आणि निवडणुका संपल्यानंतर गावच्या मातीमध्ये शेतीची काळ्या आईची सेवा करणारा हा शेतकरी पुत्र आपण बघतोय. आणि आज मला तुम्हाला विनंती करायची आहे की साहेबांनी आपल्यासाठी खूप केलं, रात्रीचा दिवस केला, वेदना विसरल्या, स्वतःचं कुटुंब विसरलं. आपण त्यांच्यासाठी काय करतोय? ही वेळ आहे की आता साहेबांच्या पायाची शपथ घेऊन सांगूयात की साहेब आधी लगीन कोंडाण्याचं आणि मग रायबाचं असं म्हणणाऱ्या तानाजी मालुसरेंसारखं तुमच्यासाठी झुंजू. साहेब लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे म्हणून या विधानसभेमध्ये प्रयत्नांची शर्त करू आणि आम्ही या महाराष्ट्राला दाखवून देऊ की या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावरती धर्मवीरांचे कर्मवीर, हिंदू हृदय सम्राटांच्या विचारांचे सच्चे वारसदार, महाराष्ट्राच्या अनाथांचा नाथ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी विधानसभेवरती भगवा फडकवून पुन्हा एकदा साहेबांना मुख्यमंत्री बनवूयात. आणि त्यासाठी सर्वांनी आपल्या हाताची मूठ उंच करून जोरदार आवाजामध्ये घोषणा देऊयात, एकनाथजी शिंदे साहेब आप आगे बढ़ो, एकनाथजी शिंदे साहेब आप आगे बढ़ो, एकनाथजी शिंदे साहेब आप आगे बढ़ो. धन्यवाद. आणि हा भगवा विजय विधानसभेनंतर आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या चरणी अर्पण करूयात इतकीच ग्वाही आपणा सर्वांच्या वतीनं साहेबांना देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. या 58व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे लाडके आणि संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांचा सत्कार शिवसेना विभागाच्या वतीने या ठिकाणी होत आहे. विभागाच्या वतीने सर्व शिवसेनेच्या या विभागातली पदाधिकारी, लोकप्रतिनिधी यांना विनंती करतो की आपण आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांचा आपण या ठिकाणी सत्कार करायचा आहे. विभागातील सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक, मुंबई महानगरपालिकेतील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा या ठिकाणी या वर्धापन दिनाच्या निमित्ताने
सत्कार करतायत बाळासाहेबांचे शिष्य मुंबई आम्हा महानगरपालिकेचे लई अभिमान. सर्व नगरसेवक विचार त्यांचे कधी कुणीही घेऊ नयेत हो बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान. विचार त्यांचे त्यानंतर कधी कुणीही राष्ट्रीय कर्मचारी शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच राष्ट्रकारी खरबाणा. राष्ट्रीय कर्मचारी सेनेच्या वतीने शिवसेनेचे सचिव किरणजी पावसकर, संजयजी मोरे यांना विनंती करतो की आपण माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. संजयजी मोरे, राष्ट्रीय कामगार सेनेचे अध्यक्ष किरणजी पावसकर, शिवसेना आपले 7 शिलेदार जे आपली दिल्ली लढवण्यासाठी आपल्या सोबत आहेत, त्या 7ही आपले खासदारांचा सत्कार आपले सगळे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्या हस्ते आपण आपले खासदारांचा सत्कार करूया. सर्वप्रथम मी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवजी यांचा सत्कार आपले ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम यांच्या हस्ते करण्याची विनंती करतो. आपले नेते अडसूळ साहेब यांना करण्याची विनंती करतो. त्यानंतर आपले खासदार भुमरे साहेब यांचा सत्कार आपले नेते गुलाबराव पाटील साहेब यांना करण्याची विनंती करतो. त्यानंतर आपले युवा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांचा सत्कार आपले ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम यांना करण्याचा विनंती करतो. त्यानंतर आपले ठाण्याचे वाघ आपले नेते नरेश मस्के साहेब यांचा सत्कार आपले गजाभाऊ महिला उपनेता आपले मुंबईचे वाघ वायकर साहेब यांचा सत्कार आपले मुख्य नेते आदरणीय माझी सुट्टी
आम्हा त्यांचा लई अभिमान विचार त्यांचे कधी कुणीही ठेवून यानंतर मी विनंती करतो बाळासाहेबांचे शिष्य आमचे सगळे प्रेरणास्थान आणि शिवसेना पक्षाची एक धडकती तोफ गुलाबराव पाटील साहेब यांना आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मी त्यांना आमंत्रित करतो. हिंदुस्थानाचं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून आजच्या शिवसेनेच्या 58व्या वर्धापनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले या राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे साहेब, व्यासपीठावर बसलेले सगळे शिवसेनेचे नेते, शिवसेनेचे सगळे खासदार, आमदार, मंत्री, उपनेते, त्याचप्रमाणे समोर बसलेले विविध जिल्ह्यातून आलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, पदाधिकारी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, जवळपास 41 वर्षापासून दर वर्धापन दिवसाला येण्याची संधी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळत असते. 19 जून म्हटला म्हणजे शिवसेनेचा वर्धापन दिवस. ज्याप्रमाणे शेतकऱ्याला पावसाची चाहूल त्या दिवसामध्ये लागत असते, ज्याप्रमाणे सुकलेल्या झाडाला नवी पालवी येत असते, त्याचप्रमाणे हा 19 जून शिवसेनेकरता सगळ्यात महत्वाचा दिवस मानला जातो. या जून महिन्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. या जून महिन्यामध्ये शिवसेनेची स्थापना वंदनीय शिवसेना प्रमुखांनी केली. या जून महिन्यामध्येच वर्धापन दिनानिमित्तानं बऱ्याच कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्था असू दे किंवा पक्षाचं संघटन असू दे, याच्याकरता बरीच पदं मिळण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला. आणि 2 वर्षापूर्वीचा जून महिना आपल्याला आठवत असेल. 2 वर्षाच्या जून महिन्यामध्ये एक उठाव झाला की होय, आम्ही हिंदुत्वाच्या पाठीशी आहोत, आम्ही शिवसेना प्रमुखांच्या विचारानं चालणारे लोक आहोत. आणि त्या उठावानं या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जो इतिहास घडवला, त्या इतिहासाचे शिलेदार होते आमचे नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब, की ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये शिवशाही स्थापन करण्याचा प्रयत्न केला. आज 7 खासदार निवडून आल्यानंतर मी जवळपास 89-90 सालापासून खासदारकीच्या आणि आमदारकीच्या निवडणुकीमध्ये सक्रिय असलेला कार्यकर्ता आहे. इथे बरेच लोक असे आहेत, पण प्रत्येक निवडणुकीमध्ये मी मुद्दे पाहायचो. रस्त्यांचे मुद्दे असायचे, पाटाच्या पाण्याचे मुद्दे असायचे, शेतीच्या भावाच्या मुद्दे, पिकाच्या भावाचे मुद्दे असायचे. पण या निवडणुकीमध्ये मी काही मुद्देच बघायला मिळाले नाही. सरकारने काही कामं केली की नाही केली याच्यावर तर चर्चाच झाली नाही. या निवडणुकीमध्ये फक्त ज्याप्रमाणे इंग्रजांच्या काळामध्ये अफवा खातं होतं, त्याच पद्धतीनं या निवडणुकीमध्ये फक्त अफवा आणि अफवा फैलवल्या गेल्या. आणि चुकीच्या अफवावर लोकांना बळी करून, जसं लहान पोट्याला पंख्याला हात लावू नको तिथे हाबू आहे, तशा पद्धतीनं दलित लोकांना आणि मुस्लिम बांधवांना सांगितलं गेलं, इथं हात लावू नको, तिथं शिवसेनेचा हाबू आहे. अशा पद्धतीचं चित्र निर्माण करून या राज्यामध्ये आणि देशामध्ये वेगळा प्रचार करण्यात आला. आणि आज मी आपल्याला सांगायला या ठिकाणी उभा आहे, जे सीटांच्या निवडून आलेल्या आहेत त्या सीटांचं जर आपण अंतर पाहिलं आणि समोरच्यांचं अंतर पाहिलं, तर ज्या वस्तीमध्ये कधीच आम्हाला शिवसेनेला मतं मिळाली नाही, त्या वस्तीमध्ये त्यांना मतं मिळाली. मला आनंद वाटला की आदरणीय उद्धवजी साहेबांनी पहिल्या वेळेस काँग्रेसच्या पंजाला मतदान केलं. माझ्या मते वंदनीय शिवसेना प्रमुखांचा आत्मा काय म्हणत असेल की ज्या काँग्रेसनं गुलाबराव पाटलासारख्या माणसाला जेलमध्ये घातलं, ज्या काँग्रेसनं तुमच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना संपवण्याचा मागच्या काळामध्ये प्रयत्न केला,
ज्या काँग्रेस बरोबर वेळ आली तर मी माझं दुकान बंद करून टाकेल, पण मी काँग्रेसशी युती करणार नाही. त्या वंदनीय शिवसेना प्रमुखांच्या पुत्रांनी या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या दिलेल्या आहुतीला न मानता काँग्रेसच्या पंजाला मतदान केलं. मला तरी असं वाटतं की याचा सारखा दुर्दैवाचा दिवस कुठला नाहीये. 9 खासदार निवडून आले मला माहिती आहे, पण दलितांची आणि मुस्लिमांची मतं जर आपण यावेळेस त्यांची मायनस केली तर संभाजीनगरचा विजय आपल्या डोळ्याच्या समोर आहे. इम्तियाज जलील उभं राहिल्यानंतर संदीपान भुमरे निवडून आले, याचं आपल्याला समोर जिवंत उदाहरण आहे. आणि महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुकांचे जे निकाल आपल्या समोर लागले आहे त्या निकालामध्ये जर यांची मतं मायनस केली तर हे 9 नाही, 1 सुद्धा खासदार यांचा निवडून आला नसता, हे चित्र स्पष्ट आहे. मी या ठिकाणी शिंदे साहेबांचं आणि सगळ्या खासदार साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करणार आहे. सगळ्या खासदार साहेबांनी या ठिकाणी विनंती केली की श्रीकांत शिंदे साहेबांना मंत्री करा. पण आदरणीय मुख्यमंत्री साहेब, ज्याप्रमाणे आपण मागच्या भाषणामध्ये बोलला होतात, कोल्हापूरच्या सभेमध्ये बोलला होतात की राजाचा पोरगा हा राजा होणार नाही, जर त्याच्या माध्यमातून शिवसैनिकाला मी मोठं करेल, आणि तो शब्द तुम्ही पाळण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. आणि आदरणीय या ठिकाणी प्रतापराव जाधव सारख्या शेतकऱ्याच्या पोट्याला तुम्ही या देशाचं मंत्री केलं, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आज आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करणार आहे, लोकसभेमध्ये जरी आपल्याला 7 सीट निवडून आले असल्या तरी 90 दिवसावर आपली विधानसभेची निवडणूक आहे. 6 परीक्षा आपली झालेली आहे आणि 90 दिवसानंतर आपल्याला विधानसभेच्या समोर जायचं आहे. आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून बोलणाऱ्यांनी जे सांगितलं, आपले 50 आमदार आणि नंतर ज्या सीट आपल्या ताब्यामध्ये मिळतील, ज्या सीट आपल्या वाट्याला येतील, त्यामध्ये आपल्याला निवडून येण्याकरता जर ताकद वाढवायची असेल तर आजपासून आपल्याला कामावं लागणार आहे. आणि मी आपल्याला खात्री देईल, हे अफवाचं जे फुग्गा आहे, हे फुग्ग जास्त दिवस टिकणार नाही आहे. हे फुग्ग जास्त दिवस टिकणार नाही आहे. काही दिवसामध्येच लोकांच्या लक्षामध्ये हे येऊन गेलाय, अहो आम्ही एवढी कामं केली, शिंदे साहेबांनी एवढी कामं केली, जर ती वाचायला बसलो तर या ठिकाणी 1 रुपयामध्ये शेतकऱ्याला पीक विमा काढून दिला, महिलांना 50% या ठिकाणी प्रवास करण्याकरता या ठिकाणी सूट दिली, जे प्रकल्प ज्यांची सुप्रमा आजपर्यंत झाली नव्हती अशा शेकडो प्रकल्पांना सुप्रमा करण्याचा प्रयत्न केला, रस्त्यांची जाळं या ठिकाणी नेमण्याचा प्रयत्न केला, ज्या ठिकाणी महामंडळांना पैसे द्यायला पाहिजे त्या ठिकाणी महामंडळांना पैसे दिले. या सगळ्या गोष्टी केल्याचा उल्लेख या निवडणुकीमध्ये झाला नाही. या निवडणुकीमध्ये उल्लेख झाला की ते या ठिकाणी घटना बदलवणार आहेत. ते जर निवडून आले तर मुसलमानांना जणू काही पाकिस्तानामध्येच पाठवून देणार आहेत, अशा पद्धतीचं चित्र निर्माण करण्यात आलं. आणि आज सगळ्या लोकांच्या लक्षामध्ये ते आल्यानंतर दिवस फार काही लांब नाहीये, 90 दिवसावर या ठिकाणी ही घटना येऊन बसलेली आहे. मी आपल्याला खात्री देतो की आपण 7 सीट जरी निवडून आलेल्या असल्या तरी भारावून न जाता विधानसभेच्या तयारीला या ठिकाणी लागायचं आहे. काही ठिकाणी आपल्या सीट कमी मतांनी पडल्या. जीवन में गिरना भी अच्छा है, औकात का पता चल जाता है, बढ़ते हैं जब हाथ उठाने को तो अपनों का भी पता चल जाता है. आणि मला खात्री आहे की आपल्या सगळ्या शिवसैनिक बांधवांना मी शुभेच्छा देत असताना एवढंच सांगणार आहे की आदरणीय शिंदे साहेबांना आम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये पाहिलं, जसा एखादा जिल्हा प्रमुख काम करतो, जसा एखादा तालुका प्रमुख काम करतो, तशा पद्धतीने या माणसानं आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये काम केलं. मग तो उमेदवार शिवसेनेचा असू दे, तो उमेदवार भारतीय जनता पार्टीचा असू दे, अन्यथा तो उमेदवार जानकर साहेब सारखा असू दे, प्रत्येकाकरता या माणसानं रात्रंदिवस एक केले. आणि आज आपले 7 खासदार या ठिकाणी निवडून आले. आपल्यावर कोणी किती टीका करत असले तरी आपण ग्राउंडवरचे लोक आहेत, आपण जमिनीवरचे लोक आहोत. आपल्याला कधीच वाटत नाही की आपण मंत्री आहे, अजूनही आपण पान ठेल्यावर बसणारे लोक आहोत. त्याच्यामुळे आपल्याला मंत्रीपदाचा अजूनही भाव नाही आहे. त्यामुळे आपण जमिनीवर आहोत. आणि मी फार मोठ्या गोष्टी करणार नाही, इथे सगळे खेड्यातले आणि शहरातले लोक. साहेब, खासदारकीच्या वातावरणानंतरच्या विधानसभेच्या वातावरणामध्ये फरक आहे, हे सगळ्या नेत्यांना मान्य आहे. ग्रामपंचायतची निवडणूक वेगळी असते, जिल्हा परिषदेची निवडणूक वेगळी असते, नगरपालिकेची निवडणूक वेगळी असते, आमदारकीची निवडणूक वेगळी असते आणि खासदारकीची निवडणूक वेगळी असते. आम्हाला बऱ्याच ठिकाणी 80% मुस्लिम मतं देतात.
वाडेचे वाडे दलितांचे आम्हाला मतं देतात, पण यावेळेस मुस्लिम वस्ती गेल्यानंतर ते असं काही सांगायचे, इस बार मत बोलो भाई साहब, इस बार हमको वोट का मत बोलो. जणू काही या ठिकाणी जी भीतीचं वातावरण घातलेलं होतं, ते भीतीचं वातावरण इतकं भयानक होतं की आमच्या खेड्यामध्ये 65 मतं ही हैदराबादला होती. ती लोक कशी आली माहिती आहे तुम्हाला? जळगावला हैदराबाद विमान सुरू झालेलं आहे, विमानाने ते लोक मतदान करायला आली. म्हणजे अशा पद्धतीचं चित्र या महाराष्ट्रामध्ये मतदानाच्या रूपाने तयार करण्यात आलं होतं. पण मी आपल्याला खात्री देणार आहे की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पक्षाच्या व्यतिरिक्त व्यक्तीला सुद्धा जास्त प्रमाणात महत्व दिलं जातं. 50% तुमचा उमेदवार कसा आहे याला सुद्धा महत्व दिलं जातं. म्हणून मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना या ठिकाणी विनंती करेल, आपण काळजी करू नका, आम्ही आपल्या बरोबर खांद्याला खांदा लावून या ठिकाणी विजयी पताका विधानसभेची फडकवण्याकरता प्रयत्न करू. चिठ्ठी आलेली आहे, पण मी चिठ्ठी न येण्याच्या पहिलेच माझं भाषण या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आदरणीय मंत्री महोदय गुलाबराव पाटील साहेब यांचं आपण मार्गदर्शन या ठिकाणी ऐकलं. यानंतर मी विनंती करतो शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांना शिवसेना संघटना व सध्याची राजकीय परिस्थिती याविषयी आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं. आलेले तमाम महाराष्ट्रातून जे पदाधिकारी आपल्या भाषणाची त्या ठिकाणी वाट बघताय, आदरणीय रामदासभाई कदम. गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक सिंहासनाधीशित जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा, आवाज कुणाचा? शिवसेना, शिवसेना. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. धन्यवाद. येतोय येतोय येतोय, काळजी करू नको. होय बांधवानो, आम्ही सगळे शिंदे साहेब तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हे दाखवण्यासाठी महाराष्ट्रातून इतक्या मोठ्या संख्येने आपण सगळे आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. तुमच्या सगळ्यांना धन्यवाद देतो. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री ज्यांनी कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं की होय, मी शिवसेनेचं नेतृत्व करण्यासाठी काबिल आहे आणि मला महाराष्ट्राने स्वीकारलं आहे, याच्यावरती शिक्कामोर्तब ज्यांनी केलं ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे सगळे नेते, केंद्रीय मंत्री, सगळे मंत्री महोदय, सगळे आमदार, सगळे नामदार, निरंताई तुम्ही देखील, बंधू भगिनी आणि मातानो, कालची निवडणूक आपण सगळ्यांनीच पाहिली, ज्याचा थोडासा उल्लेख आमच्या गुलाब पाटलांनी केला, ज्याचा थोडासा उल्लेख पोंक्षे साहेबांनी केला. मला कोणी चिठ्ठी पाठवू नका, फाईन लावीन. कधी कधी थोडा दम द्यावा लागतो स्वभावाप्रमाणे. आणि म्हणून एक गोष्ट बांधवांना आपल्या सगळ्यांना सांगायला हवी. 450 वर्षाच्या अगोदर दिल्लीच्या बादशाहच्या नोकरीला लाथ घालून कविभूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी किल्ले रायगड येथे आले होते. तेवढा त्यांनी असं म्हटलं होतं, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद वस्ती, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद वस्ती. अगर शिवाजी न होते तो सुनतिया सबकी होती, सुनतिया सबकी होती. बांधवानो,
शिंदेसाहेब याचा विसर उद्धव ठाकरेंना पडला. याची जाणीव उद्धव ठाकरेंना नाही. ज्या शिवसेना प्रमुखांनी हिंदू हृदय सम्राट म्हणून संबंध जगामध्ये ख्याती मिळवली, त्यांच्या मुलांनाच उद्धव ठाकरेंनी ज्यावेळेला हिंदुत्वाला हरताळ पासला. गुलाबराव, तुम्ही चुकीचं बोलला नाहीत. पोंक्षे साहेब, तुम्ही थोडंसं अजून आधी येऊन भाषण चालू केलं असतं तर अधिक चांगलं झालं असतं. पण मनामध्ये दुःख होत आहे, वेदना होत आहेत की हा शिवसेना प्रमुखांचा मुलगा, याला लाज वाटली पाहिजे काँग्रेसला मतं द्यायला. लाज वाटली पाहिजे. ज्या शिवसेना प्रमुखांनी अख्खं आयुष्य हे काँग्रेस सोबत संघर्ष केलं, त्या काँग्रेसला मतं देत आहे. ज्या शिवसेना प्रमुखांनी उभं आयुष्य शरद पवारांसोबत संघर्ष केलं, त्या शरद पवारांना बाप म्हणताय. मी मुस्लिम समाजाला सांगेन, बांधवानो, काल तुम्ही चुकलात. होय होय, शिवसेना मुसलमानांच्या विरोधामध्ये नाही, कधीच नव्हती. शिवसेना प्रमुख देखील नव्हते, आज देखील आम्ही नाही. पण काँग्रेसने तुम्हाला स्वातंत्र्यानंतर फक्त मतांसाठी राबून घेतलं. फक्त मतांसाठी, मुसलमानांची मतं घेण्यासाठी काँग्रेसने आता पण तुम्हाला राबून घेतलं. आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंनी काल तेच केलं. तुम्ही चुकलात, तुम्ही फसलात. आज मोदीजींचा पण काम संबंध जग पाहतोय. त्या मोदीजींना संपवायचा तुम्ही प्रयत्न केलात, चूक केलीत. मोदीजी मुसलमान समाजाच्या विरोधामध्ये नाही आहेत, एकनाथ शिंदे मुस्लिम समाजाच्या विरोधात नाहीत. ज्या वेळेला मुस्लिम समाजाला अडचण येईल त्यावेळेला त्यांच्या हाकेला धावून जाणारा माझा नेता एकनाथ शिंदेच आहे. हे पुन्हा एकदा मी आमच्या मुस्लिम समाजाला सांगतोय. होय, होय बांधवानो, आम्ही कधी शिवसेना प्रमुखांनी आम्हाला कधी शिकवलं नाही. कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे, तो कोण ईसाई आहे, कोण ख्रिश्चन आहे, कोण बौद्ध आहे, कोण तेडी माळी साळी कोळी गवळी, कोण कुठल्या समाजाचा माहिती नाही. अरे शिवसेना प्रमुखांना वामनराव महाडिक कुठल्या समाजाचे माहित नव्हते. साहेबाजी शिंदे साहेबांनी कधी कुणाला जात विचारली नव्हती. एकदा जातीचा प्रश्न विचारला त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी शरद पवारांना उत्तर दिलं, माझ्या घरी भाकरी भासते ना, ती बुद्ध समाजाची महिला येऊन बघा. होय बांधवानो, मी स्वतःला, मला अभिमान वाटतोय. आज 55 वर्ष मी शिवसेनेचं काम करतोय. एक शिवसैनिक, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, आमदार, नामदार, विरोधी पक्ष नेता, शिवसेनेचा नेता, सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व प्राप्त करून देण्याचं काम माझ्या शिवसेना प्रमुखांनी केलं. हे आम्ही जवळनं सगळ्यांनी पाहिलंय. होय, मी अनुभवलंय नवलकर साहेबांना, मी अनुभवलंय दत्ताजी नलावडेना, मी अनुभवलंय दत्ताजी साहेबींना, मी पाहिलंय अप्पांना महाडिकांना, मी पाहिलंय, मी मनोज जोशींना पाहिलंय, मी सपोतदार साहेबांना पाहिलंय, मी सगळ्या नेत्यांना जवळना पाहिलंय, सगळ्यांचा अभ्यास आम्ही जवळना पाहिलाय. आणि बांधवानो, आज एक गोष्ट मी आपल्या सगळ्यांना सांगतोय, सगळ्या शिवसैनिकाला, ही शिवसेनेला आज 58 वर्ष झाली. याच्यामध्ये योगदान उद्धव ठाकरेंचं नाही, त्याच्या मुलाचं नाही, ते पिंगमिंगचं नाही. होय, नाही, काही नाही. यांना ऐकतं सगळं मिळालं आणि मस्ती आणि माळ झाली जरा. यांना सगळं ऐकतं मिळालं. बांधवानो, या शिवसेनेला उभं करण्यासाठी, या भगव्या झेंड्याला अधिक तेज आणण्यासाठी हजारो शिवसैनिकांच्या मर्डर झाल्यात, हजारो शिवसैनिक मेलेत, हजारो शिवसैनिक जेलमध्ये सडलेत. बांधवांनो, भगिनीनो, हजारो शिवसैनिकांचे संसार उद्ध्वस्त झालेत, मी जवळना पाहिलेत. ज्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला, आज दुर्दैवानं साळसकर इथं नाही आहेत. मला ज्यांनी सुपाव्या माझ्या घेतल्या होत्या ना, त्याला गोळ्या घालण्याचं काम माझ्या साळसकरने त्यावेळेला केलं होतं. आम्ही असे उगवलो नाही अल्ब्यासारखे. आम्ही उद्धव ठाकरे तुझ्यासारखं ऐतं आसन तुम्हाला मिळालं नाही आम्हाला. आम्ही संघर्ष केला. होय बांधवानो, अनेक शिवसैनिक मुंबईचे साक्षीदार आहेत. शिंदे साहेब 92-93च्या दंगलीमध्ये सगळ्यात महत्वाचं काम कुणी केलं असेल तर रामदास कदमनी केलंय. मुंबई वाचवण्याचं काम रामदास कदम यांनी केलंय. उद्धव ठाकरे अजून माहितीच नाही. तो फक्त म्हणतो शिवसेनेनं मुंबई वाचवली. म्हणजे शिवसेनेनं म्हणजे कुणी गे बाबा, तुझ्या त्या
बेडकानं अनिल परबनी वाचवली का रे? अनिल परबनी त्यांनी वाचवली. 4 फटके काय खाल्ले पोलिसांचे तर म्हणजे दंगलीमध्ये काम केलं त्या बेडकानं. बेडूकच ना तो. आणि म्हणून ज्या वेळेला उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकले, हिरवे झेंडे फडकले, बॉम्बस्फोटाचे केलेले, त्या बॉम्बस्फोट केलेले त्यावेळेचे, तो काय नाव त्याचं घेतलं त्या ताईने माझ्या, मुसा बॉम्बस्फोटाचा आरोपी उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये आणि निवडणुकीमध्ये अतिशय क्लेश वाटलं, दुःख वाटलं मनामध्ये. अगं उद्धव ठाकरे, तुम्हाला शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. त्यांचं नाव यापुढे एकनाथ शिंदेच घेऊ शकतात शिवसेना प्रमुखांचं. या ठणकावून तुम्हाला मी सांगतोय. होय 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 बांधवांनो. आणि म्हणून कालची परिस्थिती वेगळी होती, उद्याची विधानसभेची वेगळी आहे. मी आताच एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, साहेब लागू आता कामाला उद्यापासून. आता आमचे 7 खासदार आहेत, आमचे प्रतापराव आहेत. होय तुमचा रामदास कदम बॅग घेईल, शिंदे साहेब जिल्हा जिल्हा छानून काढीन, तालुक्यात जाईन आणि या उद्धव ठाकरेचे कपडे लंगोटी ठेवीन. कपडे उतरल्याशिवाय घालणार नाही, कपडे उतरल्याशिवाय घालणार नाही सांगतो मला मी. हा उद्धव ठाकरे नेमका काय हा मी जोडला पाहिले ना. मगाशी कोणी उल्लेख केला ना, अरे माझं मंत्रिपद काढून घेतलं आणि आपल्या मुलाला दिलं. बाप मुख्यमंत्री, बेटा परिवहन मंत्री आणि रामदास कदम नेता आउट. शिंदे साहेब तुमचे आभार मानतो. मुलाचा न विचार केला नाही आणि तुम्ही प्रतापरावांचा विचार केला आणि त्यांना मंत्रिपद दिलं. मला अभिमान वाटला माझ्या नेत्याचा. अरे मलाच नाही, संबंध महाराष्ट्राला अभिमान वाटला. अरे नेता असावा तर एकनाथ शिंदेसारखा असावा, सर्वसामान्य शिवसैनिकांचा विचार करण्यासाठी. ही साधी गोष्ट नाही. अहो रात्रभर मी, माझी पत्नी, माझी मुलं आम्ही वाट बघत होतो. शिंदे साहेब आता फोन येईल. मी शिंदे साहेबांना फोन लावतोय. सकाळपर्यंत फोनच नाही. आणि सकाळी ज्या वेळेला यादी वाचली त्यामध्ये आदित्य ठाकरे पण आणि रामदास कदम आउट, दिवाकर रावते आउट, नेते आउट. काय योगदान नाही आदित्यचं. हो तर पोपटासारखा कसा नुसतं आपला बोलत असतं, ते चिमणीसारखं असं नुसतं आपलं. काय कर्तृत्व काय तुमचं? काही नाही ना. हे समजतात आम्ही मालक आणि शिवसैनिक आमचे गुलाम. मगाशी आमचे आमदार, कोणते आमदार आपले बोरनाग यांचं मी अभिनंदन करेन. त्यांनी सांगितलं शिवसैनिक आपले गुलाम नाहीत, आपले नोकर नाहीत, रात्रंदिवस काम करणारे ते आपल्या कुटुंबातली माणसं आहेत. ही वागणूक द्या ना वागणूक. आम्ही का तुमचे पगारी नोकर आहोत का? शिवसेना प्रमुख होते, महिन्यातून नेत्यांच्या 5-5 मिटिंग व्हायच्या. प्रत्येक विषय प्रत्येक नेत्याला विचारत होते. प्रत्येक नेत्याजवळ एकनाथ शिंदे साहेब शिवसेना प्रमुख चर्चा करायचे नेत्यांसोबत. महिन्यातून 5-5 मिटिंग नेत्यांच्या घ्यायचे आणि नेत्यांना विश्वासात घेऊन शिवसेना पुढे घेऊन जायचे. हा माणूस एकटाच हा सगळ्यांच्या वरती आपले निर्णय लादतो. कुठेही लोकशाही नाही. जे शिवसेना हे यांचं दुकान, यांचे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आणि शिवसैनिक यांचे सगळे नोकर, अशा पद्धतीनं आता बांधवांना काम चाललंय. आणि म्हणून आपल्याला एवढं सांगेन, उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण कुठेही गाफील राहता कामा नये. एक हात जोडून विनंती फक्त शिंदे साहेबांना आहे, आपल्या भाजपच्या नेत्यांना सांगा, आपल्या हात जोडून विनंती आहे. मला माहिती आहे कोण बोलणार नाही या विषयावरती. मला घेऊन जा मोदी साहेबांकडे, शहा साहेबांकडे. मी सांगेन की साहेब वेळेवरती एकनाथ शिंदेचे जसे भाजपचे 2 महिने आधी उमेदवार दिले, तसे शिंदे साहेबांचे 15 उमेदवार 2 महिने आधी दिले असते, आज चित्र वेगळं दिसलं असतं. माझी भावनाताई खासदार म्हणून दिल्लीत गेली असती. माझा पाटील कुठं आहे? हेमंत कुठं आहे? माझा हेमंत दिल्लीत गेला असता. माझा नाशिकचा आमचा दिल्लीत गेला असता गोडसे. पण एकदा शिवसेनेचा उमेदवार एकनाथ शिंदेनी जाहीर केला की भाजपची मंडळी उठली. आमची जागा हवे. हे काय भानगड काय? साहेब हे थांबवा, शिंदे साहेब, नाही तर मला घेऊन जा आणि म्हणून
शिंदे साहेब घ्या, मोदी साहेबांना सांगा, शहा साहेबांना सांगा की मला 100 उमेदवार द्या, 90 आपण आमदार नाही निवडून आणलेत, ते तुमच्या सांगितलं आम्ही हळून जाऊ. घ्या, मागून घ्या. होय शिंदे साहेब, मागून घ्या. आणि पुन्हा एकदा या 2-2.5 वर्षामध्ये आपण जे निर्णय घेतलेत, क्रांतिकारी निर्णय घेतलेत. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी असे निर्णय घेतले नाहीत. असे निर्णय तुम्ही घेतलेत, तुम्ही तिघांनी घेतलेत. देवेंद्र फडणवीसांचं देखील अभिनंदन, तुमचंही अभिनंदन. मागून आलेले आपले दादा थोडे दिवस नसते आले तरी चाललं असतं. आणि म्हणून एवढं आपलं सांगतो सगळ्यांना बांधवानो, आता आपण सगळ्यांनी आज शपथ घ्यायची आहे की आम्ही सगळे एकनाथ शिंदे साहेबांना उद्याच्या विधानसभेच्या आमदार निवडून आणण्यासाठी त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. आणि बांधवानो, होय, हजारो वर्षाच्या अगोदर भगवान श्रीकृष्णाच्या व्यथावरती फडकत असलेला भगवा झेंडा, संत रामदासांनी छत्रपतींच्या हातामध्ये दिलेला हा भगवा झेंडा, आई तुळजा भवानीचा हा भगवा झेंडा, हा शिवसेनेचा भगवा झेंडा, हा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा, हा मावळ्यांचा भगवा झेंडा, हा शिवसेनेचा भगवा झेंडा महाराष्ट्र विधानसभेवरती डौलानं फडकूया. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद रामदासभाई. यानंतर मी आपले लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, त्याच्यासाठी आपल्या पक्षामार्फत आपण एक अभिनंदनाचा ठराव सादर करत आहोत. त्यासाठी मी सूचक म्हणून आपले खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांना आमंत्रित करतो. शिवसेना मुख्य नेते, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय व्यासपीठ, सन्माननीय सर्व शिवसैनिक, गेल्या 50-60 वर्षात जे काम झाले नाही ते अवघ्या 10 वर्षामध्ये करून देशाला अर्थव्यवस्थेत 11व्या स्थानावरून 5व्या स्थानावर नेणारे, सर्व जाती धर्मांना विकासाच्या मार्गावर नेताना सबका साथ सबका विकास हा मंत्र देणारे, शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक यांना देशाच्या विकासात केंद्रबिंदू मानून अपार मेहनत घेणारे, जागतिक स्तरावरती देशाचा झेंडा डौलाने फडकवणारे, नव्हे तर जागतिक स्तरावर भारताची मान उंचावणारे या देशाचे कर्तबगार यशस्वी प्रधानमंत्री, ज्यांनी हॅट्रिक साधून गेल्या 60 वर्षात पहिल्यांदाच सलग 3 टर्म इंडियाला स्पष्ट आणि पूर्ण बहुमत मिळवून दिले, असे सर्वांचे लाडके व लोकप्रिय प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या अभिनंदनाचा ठराव तमाम शिवसैनिकांच्या या जनसागरापुढे मी मांडत आहे. या ठरावास अनुमोदन देण्यासाठी मी आपले खासदार धैर्यशील माने यांना विनंती करतो. आदरणीय श्रीरंगाप्पा बारणे साहेबांनी आता आपल्या सर्वांचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या साक्षीनं आणि तमाम सैनिकांच्या साक्षीनं जो आता ठराव मांडला त्याला मी अनुमोदन देतो. शिवसेना सदस्य नोंदणी अभियान, आपल्याला माहिती की आपण अनेक वर्ष शिवसेनेचे सदस्य म्हणून फॉर्म भरतो आहे, शिवसेनेचे सदस्य या ठिकाणी होतोय आणि आपल्या विभागामध्ये जे जे आपल्याकडे जिल्हा असेल, तालुका असेल, त्या सर्व विभागांमध्ये
आपण शिवसेना सदस्य नोंदणी अभियान त्या ठिकाणी राबवत असतो. परंतु ह्यावेळेचं शिवसेना अभियान, सदस्य नोंदणी अभियान हे आपण थोडं वेगळ्या प्रकारे साजरा करण्याचं उद्दिष्ट त्या ठिकाणी ठेवलं आहे. साधारणतः 30 जूनपर्यंत आपल्याला बाळासाहेब भवनमधून शिवसेना सदस्य नोंदणीचे फॉर्म त्या ठिकाणी आपल्याला वितरित केले जातील. त्यानंतर आपण आपल्या संपूर्ण जिल्हा प्रमुखांनी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये येणारे विधानसभा क्षेत्र, तालुका त्या ठिकाणी मिटिंग घेऊन त्या मिटिंगमध्ये ते तालुका प्रमुख असतील, गटप्रमुख असतील, गणप्रमुख असतील, त्या गावचा शाखा प्रमुख असेल, शहरी भागामध्ये वार्ड प्रमुख असेल, या सर्वांना बरोबर घेऊन साधारणतः प्रत्येक बूथ जो असतो त्या बूथवरती 50 शिवसेनेचे सदस्य त्या ठिकाणी आपल्याला करायचे आहेत. ज्या ठिकाणी बूथ प्रमुखाची आपण केले नसतील त्या 50 सदस्यांमधून एक त्या ठिकाणी बूथ प्रमुख असेल, 20 त्या ठिकाणी कार्यकारी सदस्य असतील जे शिवसेनेचे सक्रिय सदस्य म्हणून त्या ठिकाणी बोलले जातील. असे 50 त्या ठिकाणी शिवसेनेचे सदस्य. महाराष्ट्रात एकूण 98,000 त्या ठिकाणी बूथ आहे. या 98,000 बूथवरती 1 तारखेपासून 1 जुलैपासून तर 15 जुलैपर्यंत हे अभियान आपल्याला सर्वांना यशस्वी करायचं आहे. आणि त्यानंतर ते भरलेले जे सर्व फॉर्म आहेत ते सर्व फॉर्म नोंदणी करून आपल्या जिल्ह्यामध्ये कुठल्या जिल्हा परिषद गटामध्ये, कुठल्या जिल्हा परिषद गणामध्ये, शहरी भागामध्ये, कुठल्या प्रभागामध्ये, कुठल्या वार्डमध्ये किती फॉर्मची त्या ठिकाणी भरले गेले याची सर्व नोंद करून आपण 20 तारखेच्या आत 15 ते 20 जुलैच्या दरम्यान आपण मध्यवर्ती कार्यालय बाळासाहेब भवन या ठिकाणी जमा करायचे. त्यानंतर या ठिकाणी जे आपल्या महाराष्ट्रभरातून आलेले सदस्य नोंदणीचे फॉर्म आहे ते फॉर्म त्या ठिकाणी वेगळे करून प्रत्येक जिल्ह्यामधून किती फॉर्म त्या ठिकाणी आले हे रोजच्या रोज आम्हाला त्या ठिकाणी कळणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्याला माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून हे वेगळी त्या ठिकाणी सदस्य नोंदणी आपण चालू करतोय. 98,000 बूथवरती प्रत्येक बूथवरती 50 सदस्य आपण या ठिकाणी अभियान सुरू करूया. आपल्या सर्व महाराष्ट्रातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना, जिल्हा प्रमुख, संपर्क निरीक्षकांना आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी हे अभियान यशस्वी करूया. धन्यवाद. यानंतर आपल्या सगळ्यांना आतुरतेची वाढ होती त्या सगळ्यांना मी विनंती करतो की आपले लाडके मुख्यमंत्री, आपले मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना की आम्हा सगळ्यांना शिवसैनिकांना आपलं मार्गदर्शन लाभावं यासाठी आपल्याला मी विनंती करतो. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, कष्टकऱ्यांचा, वारकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, कामगारांचा, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा. शिंदे साहेब आगे पडो. अरे कोण आला, रे कोण आला, अरे कोण आला, रे कोण आला. शिंदे साहेब आगे पडो. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. अखंड हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट, मानाचे मानबिंदू, हिंदू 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 अस्मितेचे शिरोमणी, महानेता, लोकनेता, सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. धर्मवीर आनंदीगे साहेबांचा. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, शेतकऱ्यांचे कैवारी, कष्टकऱ्यांचे कैवारी, महाराष्ट्राचे भाग्य विधाते, महाराष्ट्राचा डहाण्या वाघ नामदार एकनाथराव शिंदे साहेबांचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आणि तुमच्या सगळ्यांचा. कारण आपण 7 जागा जिंकलोय ना, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व नेते, रामदासबाई आहेत, गजाभाऊ आहेत, आनंदराव आहेत, सर्व मंत्री, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आपलं देखील मनापासून अभिनंदन करतो. 7 खासदारांचं अभिनंदन आणि स्वागत आपण केले. सर्व खासदार, आमदार, आपले सर्व नेते, उपनेते, जिल्ह्याचे प्रमुख, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, उपसभापती आपल्या नीलमताई आहेत, महिला आघाडी आणि हे संपूर्ण सभागृह खचाखच भरलंय. कुठे मुंगी शिरायला जागा नाही. हा भगवा सागर इथे आपल्याला पाहायला मिळतोय. आणि जमलेले सर्व शिवसैनिक बांधव, भगिनी, माता आणि पत्रकार मित्रांनो, बाळासाहेबांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचा आज 58वा वर्धापन दिन आहे. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेना प्रमुखांनी खऱ्या अर्थाने शिवसेना सुरू केली, स्थापन केली, त्याचा 58वा वाढदिवस. खरं म्हणजे या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्याला मी शुभेच्छा देत असताना माझ्या मनामध्ये एक वेगळी भावना, वेगळा आनंद आहे. कारण खऱ्या अर्थाने 1966 साली आज शिवसेना त्या काळी बाळासाहेबांनी स्थापन केली. आणि खऱ्या अर्थाने मग मराठी माणूस, त्याला न्याय हक्क, त्याला नोकऱ्या, हे सगळं करत असताना शिवसेनेची व्यापक भूमिका वाढत गेली. शिवसेना पूर्ण देशभरामध्ये आपली एका हिंदुत्वाचा पुरस्कार आणि गौरव करणारी संघटना म्हणून लोकप्रिय झाली. आणि आज शिवसेना वर्धापन दिन आहे. शिवसेना वाढली ठाण्यात, शिवसेना वाढली कोकणात, शिवसेना वाढली संभाजीनगरमध्ये, शिवसेना वाढली महाराष्ट्रामध्ये. आणि हे सर्व शिवसेनेचे बालेकिल्ले आहेत. आणि आपण हे बालेकिल्ले आज अबाधित राखले. कोणी म्हणाला ठाणे पडेल, कल्याण पडेल, महाराष्ट्रामध्ये आज आपण पाहिलं ठाणे, कल्याण 2-2 लाखापेक्षा जास्तीच्या मताधिक्याने आपण जिंकलं. आणि संभाजीनगर जिंकलं. भुमरे इकडे आहेत. कोकणामध्ये एकही जागा उभाटाला मिळू शकली नाही. आणि म्हणून आपण हा विजय घासून पुसून नाही, तर ठासून विजय मिळवलेला आहे. ठासून. शिवसेनेचा परंपरागत मतदार आज आपल्या सोबत आहे, धनुष्यबाणासोबत आहे. आणि शिवसेनेच्या हक्काच्या मतदारांनी आपल्या शिवसेनेवर विश्वास ठेवलाय. आणि म्हणून
मी तमाम शिवसैनिकांचं आणि शिवसेनेवर भरभरून प्रेम करणाऱ्या मतदारांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या समोर मी नम्रपणे नतमस्तक होतो. आज काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना सोडवण्यासाठी, बाळासाहेबांचे विचार जपण्यासाठी 2 वर्षापूर्वी आपण उठाव केला. मगाशी आपल्या वाघमारे ताईंनी सांगितलं, मी सगळ्यांची भाषणं ऐकत होतो येताना गाडीमध्ये. वंशे साहेब कुठे आहेत? गुलाबरावचं इथंच ऐकलं, बोरणारेंचंही ऐकलं. आणि म्हणून 2 वर्षापूर्वी जे आपण उठाव केला तो खऱ्या अर्थाने आज या निवडणुकीमध्ये त्याच्यावर जनतेने शिक्कामोर्तब करून दाखवलं. आणि आज आपण घेतलेला निर्णय कसा योग्य होता या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं. आणि दाखवलेला जो मतदारांनी विश्वास आहे त्याला हा एकनाथ शिंदे तडा जाऊ देणार नाही, हा शब्द मी या ठिकाणी द्यायला आलो. आज बाळासाहेब असते तर काय म्हणाले असते? जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधव भगिनी आणि मातांनो, आज त्यांचा वारसा सांगणारे त्यांना हिंदू म्हणून घेण्याची लाज वाटू लागली आहे. हिंदुत्वाची ॲलर्जी आलेली आहे. शिवतीर्थावर भाषण करताना देखील सगळी इंडिया अलायन्स होती, पण तमाम हिंदू बांधव भगिनी म्हणाले नाही. परंतु आज पण शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये, वर्धापन दिनामध्ये तमाम हिंदू बांधव भगिनी मातानं बोलण्याचं धाडस त्यांनी केलं नाही. कसलं हिंदुत्व आहे तुमचं? कुठं गेलं हिंदुत्व? अरे बाळासाहेबांचं नाव घेण्याचा अधिकार देखील तुम्हाला राहिलेला नाही. बाळासाहेबांचा फोटो लावून तुम्हाला मत मागण्याचा देखील नैतिक अधिकार राहिलेला नाही. गर्व से कहो हम हिंदू है ही गर्जना बाळासाहेबांनी संपूर्ण देशात घुमघुमली, गाजवली. आणि मी हिंदू आहे, मी हिंदू आहे, मी हिंदू आहे, आमचं हिंदुत्व असं आहे, आमचं हिंदुत्व आहे. कुठं गेलं हिंदुत्व? आणि म्हणून धनुष्यबाण पेलण्याची हिम्मत आणि ताकद मनगटात लागते. ते मनगट आपलं शिवसेनेचं आहे. आणि म्हणून धनुष्यबाणाला मतदान लोकांनी केलं. आणि एवढी कसली लाचारी मतांसाठी? बाळासाहेबांच्या विचारांना तुम्ही तिलांजली दिली. बाळासाहेबांचे विचार तुम्ही पायदळी तुडवले. आज आपण लोकसभेच्या 7 जागा जिंकलो. रामदास भाई, आपण आणखी 3-4 जागा नक्की जिंकलो असतो. त्या जागा 5 जागा
माझा विश्वास होता, आत्मविश्वास होता. पण आपण का जागा हारलो ते आपल्या सगळ्यांना माहित आहे. मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही. तुम्ही गेलात, आता आपली महायुती अधिक मजबूत करायची आहे. मागचं सगळं विसरून ही महायुती ताकदीने आपल्याला पुढे न्यायची आहे. कारण या महायुतीमध्ये मी या राज्याचा मुख्यमंत्री आहे, त्यामुळे माझी जबाबदारी सगळ्यात जास्त आहे. आणि म्हणून ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे आपल्या सगळ्यांच्या साथीने आणि साक्षीने पार पाडेन असा विश्वास मी आपल्याला या ठिकाणी. या सर्व वावटळीमध्ये, या एकंदर राजकीय परिस्थितीमध्ये शिवसेनेचा मूळ जो आधार आहे, जो मतदार आहे, तो शिफ्ट झाला नाही. तो दुसरीकडे गेला नाही. तो आपल्याकडे वळला, धनुष्य बाणाकडे वळला. याचं उदाहरण शिवसेनेच्या 19% मतदार होते. शिवसेनेचे बांधवांनो आणि भगिनींनो, शिवसेनेचे 19% मूळ मतदार, त्यापैकी 14.5% मतदार या आपल्या बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेकडे आले. आणि 4.5% मतं तिकडे राहिली. आता या निवडणुकीत त्यांनाही कळलंय. आणि मग इतर मतं कशी आली, कुठून आली, कसे उमेदवार जिंकले, हे तमाम महाराष्ट्राला माहित आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, ही तात्पुरती आलेली सूज आहे. सूज येते ना, सूज उतरते पण ना काही दिवसांनी. आणि म्हणून एकनाथ शिंदे संपणार, शिवसेना संपणार असं काही जण बरळत होते. पण या राज्यातल्या मतदारांनी त्यांचे दात कुठे घातले? घशात. त्यांचे दात घातले घशात. हा एकनाथ शिंदे संपणार नाही. हा एकनाथ शिंदे संपला नाही. हा एकनाथ शिंदे जिंकला तुमच्या साथीने. मी तुम्हाला सांगतो, हा एकनाथ शिंदे कधी आयुष्यात खोटा बोलला नाही. जिंकलो तर जिंकलो, हरलो तर हरलो. पण आम्ही जिंकलेला असताना, रवींद्र वायकर यांना हरवण्याचं काम करत असताना, मी एकनाथ शिंदे का डोळे फक्त बघत राहू? मी डोळे बंद करून? मग ते कुठलं मोबाईल, कोणाचा मोबाईल, तिथं मोबाईल बरेच असतात, तिथं फोनवर बोलल्यावर मोबाईलने हॅक केला. अरे जिकडे तुम्ही जिंकले तिकडे चांगली आहे ईव्हीएम. आणि म्हणून जे ईव्हीएमच्या बद्दल अनेक एक्सपर्ट लोकांनी देखील काही मतं मांडली. रवींद्र वायकर यांचा विजय पूर्णपणे जनतेचा विजय आहे, तुमच्या मेहनतीचा विजय आहे, मेरिटवर मिळालेला विजय आहे. कुठेही जा, कधी जा, पण विजय हा जनतेने दिलेला विजय आहे. खऱ्या शिवसेनेचा विजय आहे. नियतीने बघा, त्यांचे पण माझ्याबद्दल काही वेगळी मतं होती, मलाही त्यांच्याबद्दल काही वेगळी मतं होती. पण हे कोण करत होतं? पक्षाचे प्रमुख कोण?
पण त्यांना कळलं की अरे हा माणसाला भेटल्यानंतर कळलं हा माणूस कुठल्या मनाचा आहे, हा सच्चा माणूस आहे. आणि जिथं आपण एवढे वर्ष होतो त्याची कारस्थानं काय काय झाली, कशी कशी आमच्यामध्ये दुही निर्माण केली हे देखील पाहिजे. आणि म्हणून नियती कुणालाही सोडत नाही, कुणालाही माफ करत नाही. उबाठा अतिशय खोटारडा पक्ष आहे. खोट आणि रडा, सतत खोटं बोलायचं आणि सारखं रडत बसायचं. त्याला काय नाव दिलं पाहिजे? अरे ढोंगी नाही, रडणाऱ्याला कुठला ढोंगी, रडेगट दिला पाहिजे, रडेगट. सारखाच रडीचा डाव. अरे त्याचं नाव नका घेऊ. जिंकलो जिंकलो असा ढोल तुम्ही पिटताय, पण कुणाच्या जीवावर हे तुम्हाला आत्माला माहित आहे. आणि म्हणून अरे माझा लिंक तुटेल मधीच मधी, तुम्ही शिवसेनेचा मतदार तुमच्या बरोबर राहिलाय का याचा विचार करा. मुंबईमध्ये त्यांच्यापेक्षा 2.25 लाख मतं जास्ती आपल्याला मिळाली. उबाटाच्या मिरवणुका आपण पाहिल्या, उबाटाच्या मिरवणुका पाहिल्या का? निवडणूक प्रचारात झेंडे बघितले, पाकिस्तानचे हिरवे झेंडे फडकत होते. भगव्या झेंड्यावर हिरव्या झेंड्याने वार करत होते. हा व्हिडिओ मी बघितलाय, तुम्ही बघितलाय? बघून घ्या. लाज नाही वाटली? मतांसाठी किती लाचार व्हाल, किती लाचारी पत्कराल. हिंदू धर्माच्या छत्रपती शिवरायांच्या पवित्र भगव्याची एवढी अवहेलना कधी पाहिली होती? याचं उट्ट तुम्ही विधानसभेत काढणार की नाही? यांची जागा तुम्ही दाखवणार की नाही? इक्बाल मुसा सारखे दुश्मन, या देशाचे बॉम्बस्फोट मधले आरोपी यांच्या प्रचारात होते. त्याची दुसरी खबर काय होती? कोण तो बॉम्बस्फोटातला आरोपी? याकूब मेमन. त्याचं उदात्तीकरण तुम्ही केलं. त्याचे कार्यकर्ते तुमच्या ऑफिसमध्ये फिरत होते. मतांसाठी पाकिस्तानच्या कसाबला तुम्ही डोक्यावर घेतलं आणि तुम्ही म्हणू लागलात काय आपले ते साळसकर, कामटे आणि ओंबळे, करकरे, एक गोळी, कसाबच्या गोळीने ते शहीद झाले की नाही याच्यावर शंका उत्पन्न करता? अरे ज्या ओंबळेंनी कसाबला AK-47 सकट पकडला, अख्ख्या गोळ्या पोटात घेतल्या, पण कसाबला सोडलं नाही, त्याच्यावर, या शहीदावर तुम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करताय. आणि म्हणून कुठं फेडणार आहे पाप? हे जनता इथंच आहे. औरंगजेबाचे गोडवे गाणाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसताय. ज्या छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना हलाल करून मारलं, डोळे काढले, अंगाची सालटी सोडली, गरम शिगांचा वापर केला, जीभ छाटली, त्या औरंगजेब त्याची वाहवा करणाऱ्यांच्या बरोबर बसता. लाज वाटत नाही? थोडी जनाची नाही तर मनाची तरी. बाळासाहेबांचा तरी विचार करायचा. बघा, अशी पोंक्षेंचं मी भाषण ऐकत होतो.
त्यांनी याचा उल्लेख केला. मत मिळवण्यासाठी कुठून फतवे निघाले हे पण सगळ्यांना माहित आहे. आणि आता ओवेसी पेक्षा आता उबाटाच आपला मसिया यांना वाटू लागलाय. हा मेळावा कुठं होतोय? वरळीमध्ये. या वरळीमध्ये कुणाला किती मतं पडली तुम्हाला माहित आहेत? अरे इथे उबाटा जेमतेम 6,000चा लीड घेतलाय. फक्त जेमतेम. काही म्हणत होते इथे आम्ही 50,000चा लीड देणार. कुठं गेले राजीनामे देणारे? इथून लढतो तिथून लढतो, ह्याला पाडतो त्याला पाडतो. आता कसे जिंकणार? श्रीकांत शिंदे तर सोडा, नरेश मस्के म्हणाले मी महापालिकेत उभा राहतो, माझ्यासमोर येऊ दे, म्हणजे खासदार व्हायच्या आधी. आता कसे जिंकणार? तुम्हाला भेंडी बाजार सारखा मतदारसंघ शोधावा लागेल. आता ती दाखवा, तुमच्या हातात आहे. मतदारसंघात नाही पद आणि माझं नाव गणपत, अशी अवस्था झाली आहे. आणि त्यामुळे बाळासाहेब म्हणायचे हिंदूच हिंदूंचे शत्रू ठरतात. यापुढे हे होणार नाही याची काळजी घेणार की नाही आपण? यापुढे असं घडणार नाही याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. आणि हे मुंबईला आणि या देशाला देखील न परवडणार आहे. आणि म्हणून वेळी सावध व्हा. अल्पसंख्याक समाजाच्या विरोधामध्ये बाळासाहेब कधीच नव्हते, आम्ही नव्हतो. नाही, रामदासबाईंनी देखील सांगितलं किती कार्यकर्ते आपल्या अल्पसंख्याक समाजाचे आहेत, पदाधिकारी आहेत, मंत्री आहेत. परंतु बाळासाहेबांचा त्यांना कधी विरोध नव्हता. परंतु बाळासाहेबांचा विरोध होता तुष्टीकरणाला, वोट बँकेच्या घाणेरड्या राजकारणाला त्यांनी कायम विरोध केला. आणि म्हणून देशद्रोही पाकिस्तान धार्जीने इथे इंडिया हारली की पाकिस्तान मध्ये फटाके वाजायचे आणि इथे पाकिस्तान जिंकल्यावर आपल्या इथे फटाके वाजवणाऱ्यांच्या विरोधामध्ये बाळासाहेब होते. देशभक्त मुसलमानांच्या विरुद्ध बाळासाहेब कधीच नव्हते आणि आम्ही पण नाही. परंतु मतांचं खाणेरडं राजकारण कुठल्या थराला जाऊ शकतं हे या निवडणुकीत आपण पाहिलंय. आणि म्हणून वोट बँकेसाठी बाळासाहेबांच्या विचारांचा घोट घेणारे अवला आज आपण पाहिले. उबाटाई चायनीज छत्रीसारखी आहे, तिची काहीच गॅरंटी नाही. आज इधर कल उधर तो परसों और किधर इधर. सत्तेसाठी ते काय पण करू शकतात. आणि म्हणून आज त्यांच्या वर्तमानपत्रात मोदींच्या विरोधामध्ये काय तर लिहिलं, हेडलाईन मी वाचत होतो, आणि म्हणाले महाराष्ट्र गद्दार मुक्त करणार. अरे तो तर आम्ही 2 वर्षापूर्वीच केलाय. दोन वर्षापूर्वीच केला ना. अरे शिवसेना भाजपा युतीची सरकार यायला पाहिजे. कुणाचं आलं? बाळासाहेबाचं आणि मोदी साहेबाचा फोटो लावून मतं मागितली, हिंदुत्वाचा प्रचार केला. या जनतेला वाटलं महाराष्ट्रातल्या शिवसेना भाजपचं सरकार येईल. आलं कुणाचं? मग बाळासाहेबांच्या विचारांची गद्दारी कोणी केली? महाराष्ट्रातल्या जनतेच्या विश्वासाला तडा कोणी दिला?
मग गद्दार कोण? मग 2022ला मी केलं ते बरोबर केलं? आणि या निवडणुकीमध्ये खोटारडेपणाचा कळस केला विरोधकांकडून, खोटं नरेटिव्ह पसरवलं. संविधान बदलणार, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, आरक्षण जाणार. अल्पसंख्याक समाजासह दलित समाज, आदिवासी समाज या सगळ्या समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं. रामदासभाई मगाशी म्हणाले बॅग घेऊन आपल्याला तालुक्यावर आपल्याला जायला पाहिजे, गावागावावर जायला पाहिजे. हे खरं आहे. ही जी मंडळी आहे त्यांनी असा खोटा नरेटिव्ह पसरवण्यासाठी गावागावात गेले, सगळ्यांच्या डोक्यात घुसवलं. मोदी आले तर संविधान गेलं, संविधान गेलं तर आरक्षण गेलं. आणि म्हणून संविधान खतरे में अशी अफवा पसरवली, घाबरवलं लोकांना आणि खोटं नरेटिव्ह